हरे कृष्ण. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या या अध्ययन वर्गामध्ये मी प्रार्थनेने सुरुवात करते. ओम अज्ञानंतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे। तर सगळ्यांना मी विनंती करेन, सगळ्यांनी माझ्या बरोबर म्हणावं. सगळे अनम्यूट आहेत तर आपण सगळ्यांनी एकदा अं, नामस्मरण करूया. सगळ्यांनी अनम्यूट होऊन माझ्या बरोबर नामस्मरण करू शकता. हरे कृष्णा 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 हरे कृष्ण हरे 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 रामा राम हरे रामा हरे राम रामा राम हरे राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा कृष्ण कृष्णा कृष्ण हरे राम हरे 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 रामा हरे राम राम रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा कृष्ण हरे कृष्ण हरे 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 रामा राम हरे राम हरे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे हरि हरे बोल हरि कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे हरी बोल हरी बोल. सगळ्यांचे खूप मनापासून अभिनंदन आणि खूप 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 धन्यवाद. सगळ्यांनी हा नामस्मरणाचा आपण जप केलेला आहे एक माळ. आणि आज नोटवर मला सांगायचं आहे की कार्तिक महिना चालू आहे खूप सुंदर. आणि याला दामोदर महिना असं सुद्धा म्हणतात. तर खूप पवित्र महिना आहे हा, की ज्या महिन्यामध्ये दामोदर म्हणजे ही दामोदर लीला झाली, जे उखळ बंधन आपण म्हणतो ती लीला झाली. तर काही उपक्रम सुद्धा चालू आहेत सध्या, मंदिराचेही चालू आहेत. आपण मराठीमध्येही भागवताचं वाचन करतो आहोत. तर सध्या तुम्ही या 18 दिवसांच्या वर्गामध्ये आहात, त्यामुळे ती वेळ तुमची क्लॅश होईल. पण लवकरच तुम्ही जेव्हा 18 दिवसांचा वर्ग पूर्ण कराल तेव्हा इतरही अनेक उपक्रम आहेत ज्यांनी तुम्ही या आध्यात्मिक प्रवासाची अशीच वाटचाल पुढे चालू ठेवू शकता. तर खूप सुंदर महिना आहे. तर नक्कीच नामस्मरणाचं महत्व मी या लाईन्सवर सांगेन, की सगळ्यांनी निदान एक माळ म्हणजे तुम्ही सगळ्यांनी सुरू करायचंय. आता जे तुम्हाला तेजस्विनी माताजींनी सांगितलंच असेल नामस्मरणाचं महत्व. तर या नामस्मरणात म्हणजे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. की हरे म्हणजे आपण राधा राणी, हरे म्हणजे भगवंतांची आंतरिक शक्ती, आनंद शक्ती आहे भगवंतांची. आणि ती कोण आहे? राधा राणी. तर आपण राधा राणीच्या मार्फत आपण भगवंतांशी जोडले जाणार आहोत. आणि म्हणूनच राधा राणीला अडवायचंय. या राधा राणीला सांगायचं की तू आम्हाला कृष्णाच्या भक्तीत ठेव. आणि म्हणून हरे म्हणजे भगवंतांची शक्ती आहे. म्हणून त्या प्रत्येक शब्दावर जोर देऊन आणि त्या प्रत्येक शब्दाचा व्यवस्थित उच्चार करून हे नामस्मरण, मग तुम्ही 5 वेळा करत असाल, 10 वेळा करा, 15 वेळा करा, 20 वेळा करा, 25 वेळा करा. असं करून हळूहळू नामस्मरण वाढवा. पण निश्चितच नामस्मरणाचं महात्म्य आहे. आणि या नामस्मरणाच्याच माध्यमातून आपण भगवंतांशी जोडले जाणार आहोत. आणि त्यांच्या भक्तीमध्ये असंच आपण पुढे पुढे वाटचाल करू शकणार आहोत आणि भक्ती दृढ होत जाणार आहे. आणि म्हणून नामस्मरण जितकं जमेल तितकं, तर आता जसं करत असाल तसं त्याच्यात थोडा थोडा वाढवण्याचा प्रयत्न करा. एक माळ करत असाल तर 2 माळा करण्याचा प्रयत्न करा. आणि ते मेकॅनिकली नाही, तर पूर्णपणे जितका प्रयत्न करून. अहो आपलं मन आहे, जसं तुम्ही 6व्या अध्यायात शिकलाच असाल, की आता तुम्ही 6व्या अध्यायाची आपण जेव्हा उजळणी घेऊ तेव्हा अर्जुनाला जिथे जमलं नाही हो द्रापार युगामध्ये, तो म्हणतोय की मी या मनाला पकडूच शकत नाही. मी मी वाऱ्याला पकडू शकेन पण मी मनाला नाही धरू शकत. कारण हे मन सगळ्यात, प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय, मन सगळ्यात मोठं वैरी आहे आपलं. सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे आपला या जगात? तर आपलं मन. मन चिंती ती वैरी न चिंती, आपण म्हणतो ना. कोणाचं वैर कोणाशी नसावंच, कोणाचं वैर. पण मन चिंती म्हणजे ते मन सगळ्यात मोठा वैरी आहे. त्यामुळे या मनाला मार्गदर्शन करायचं, टू माइंड अवर माइंड. त्या मनाला ट्रेन करायचंय. आणि ते कशामार्फत करायचंय? तर या नामस्मरणामार्फत. त्या नामस्मरणाने त्याला एकाग्र करायचंय. आणि त्या पूर्णपणे जितकं आपण त्या प्रत्येक शब्दाचा उच्चार ऐकू तितकं आपण त्याच्यामध्ये रममाण होऊन जाऊ.
आणि मगच आपण ते मेकॅनिकली न करता पूर्णपणे दृढ श्रद्धेने करू. ती श्रद्धा जी आहे, कारण भक्तीचा पहिला मार्ग श्रद्धा आहे. आणि जितकी श्रद्धा असेल ना तितक्या श्रद्धेने तुम्ही ते आळवाल. आणि म्हणून त्या नामस्मरणाचं महत्व खूप आहे, की जिथे तो धागा आहे, मग जो गोलोक वृंदावनाची माहिती तुम्हाला दिलीच जाईल. त्या गोलोकामध्ये तुम्ही बघाल तर तो जो धागा आहे ना तो नामस्मरणाचा आहे. तो जो धागा आहे त्याच्यावर लिहिले हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे. कृष्ण म्हणजे सगळ्यांना आकर्षित करणारे आणि राम म्हणजे आनंद. त्यामुळे या सगळ्याचं म्हणजे कृष्णाशी आपल्याला जोडलं जायचं, रामाशी जोडलं जायचं, तर या राधा राणी आणि म्हणून आपण या शक्तीला आळवतो आहोत त्यांच्या. आणि म्हणून या नामस्मरणाचं महत्व ज्या चैतन्य महाप्रभूंनी आपल्यापर्यंत हा नाममंत्र आणलेला आहे, नामजप आणलेला आहे. आणि निश्चितच या कलियुगाचा एकच यज्ञ आहे, तो म्हणजे नामस्मरण. हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति एव गतीत अन्यथा, की कुठलाही दुसरा मार्ग नाही, फक्त नामस्मरण. म्हणूनच कलियुगामध्ये अनेक ऋषी वगैरे सुद्धा जन्म घ्यायला आतुरलेले आहेत. कारण सगळं आहे, छल आहे, कपट आहे, भांडणं आहेत, वैर आहे, खूप खूप कलियुगामध्ये आपल्याला दिसतंय हे सगळं. आणि हे वाढत चाललंय निश्चितच. पण याच्यामध्ये एकच हा अतिशय योग्य आणि खूप काय म्हणतात ना त्याला, खूप अतिशय उपयुक्त आणि अतिशय सुकर असा मार्ग आपल्याला दिलेला आहे, आणि तो म्हणजे नामस्मरणाचा. की या नामस्मरणाच्या मार्गाने आपण भगवंतांशी जोडले जातो आणि त्या भगवंतांच्या धामाला पोहोचू शकतो. आणि मग आता पुन्हा या भौतिकतेमध्ये परतून यायचं नसेल तर नक्कीच या नामस्मरणात आणि सेवेमध्ये स्वतःला, स्वतःची भक्ती दृढ करायचा प्रयत्न करा. तर हेच सांगायचं होतं. मी कुठेतरी थांबवते स्वतःला, पण निश्चितच या नोटवर मला तुम्हाला नामस्मरणाचं महत्व निश्चित सांगायचं होतं. आणि हे नामस्मरण निश्चित प्रत्येकाने चालू ठेवा आणि त्याच्यामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न करा. तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी सादर वंदन करते मी, साष्टांग दंडवत श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी. आणि आपण इथे श्री श्री राधा गोविंदांचा हा जो फोटो बघतो आहोत, हा इस्कॉन बँगलोरचा आहे, त्याच्यावर आपण पुष्प अर्चना करतो आहोत. आणि अशा प्रकारे हे श्री श्री राधा गोविंद हे मंगलोरचे डीटी म्हणजे अर्च विग्रह आहेत, ज्या मंगलोरच्या मंदिराच्या मार्फत आपण हा उपक्रम आजमावतो आहोत. म्हणजे हा उपक्रम जो चालू आहे, ज्याची 58वी बॅच आता चालू आहे, भगवंतांच्या कृपेने, की श्रील प्रभुपादांच्या आशीर्वादाने ही अशीच 108 या बॅचेस पुढे व्हाव्यात अशा नामनिष्ठ प्रभूजींचा मानस आहे, जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत. आणि अतिशय सुंदर असं मंदिर मँगलोरला बांधलं गेलेलं आहे. तुम्ही या ऑनलाईनच्या माध्यमातून निश्चित मंगलोरशी जोडले गेलेले आहात. तर तुम्ही सगळ्यांनी हळूहळू जसे अजून पुढे जाल याच्यामध्ये, तर निश्चित मंदिराला भेट देण्यापर्यंत सुद्धा तुमचा प्रवास हा असाच चालू राहू दे. खूप अतिशय सुंदर मंदिर बांधलेलं आहे आणि अतिशय सुंदर तिथे उपक्रम चालू आहेत. तिथे भगवद्गीतेचं कॉलेज सुरू करायचं आहे, युनिव्हर्सिटी सुरू करायची आहेत, अनेक बाकी सुद्धा उपक्रम आहेत जे आपले नामनिष्ठ प्रभूजी करण्यासाठी अतिशय आतुर आहेत. सगळ्या भक्तांच्या आपल्या मदतीने ह्या उपक्रम पुढे नेण्याचा तो त्यांचा मानस आहे. आणि अशाच या उपक्रमाला आपण निश्चितच जमेल तशी मदत करण्याचा आपला प्रयत्न असेल. तर आपण पुढे जाऊया. श्री प्रभुपादांच्या चरणी सादर वंदन. आणि श्री जय पताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी मी सादर वंदन करते. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला, म्हणजे ज्या पूर्ण टीमचे याच्यामागे अथक परिश्रम आहेत, तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी सादर प्रणाम, श्री गौर निताई यांच्या चरणी सादर प्रणाम, श्री श्रीला प्रभुपादांच्या चरणी सादर प्रणाम, श्री जयपताका स्वामी गुरु महाराजांच्या चरणी सादर प्रणाम, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी माझा सादर प्रणाम. आणि या सगळ्या इस्कॉनच्या टीमला पण माझा सादर प्रणाम करून, कारण त्यांच्याशिवाय हे पुढेच जाऊ शकत नाही. आपण म्हणतो ना पडद्यामागचे हिरो कोण असतात, तर हे सगळं जे टेक्निकल टीम आणि बरेच, जसं आता योजना मातेजी आपल्यावर होस्ट म्हणून आले, अनेक सेवा देणारे आहेत. आम्ही प्रीचिंग करतोय भगवंतांच्या कृपेने, आपल्याला हा प्रीचिंगचा म्हणजे भगवंतांचा हा उपदेश भगवद्गीतेचा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची ही संधी मिळालेली आहे. तर त्याबरोबर आमचं एक छोटंसं कुटुंब आहे मराठीचं, आणि त्या कुटुंबामध्ये अनेक सदस्य आहेत जे अनेक प्रकारच्या सेवा देत आहेत. जसं दीपांजली माताजी, रेश्मा माताजी तुम्हाला दर दिवशी जे रेकॉर्डिंग शेअर करतात पूर्णपणे, तो जो रेकॉर्डिंग असतं, श्लोकाचं रेकॉर्डिंग असतं, पीडीएफ असतं, हे सगळं ती सेवा देत आहेत. हे सगळेजण आपल्या प्रपंचातून, प्रत्येक जण आपापल्या जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त आहेत, पण आपल्या प्रपंचातून थोडासा वेळ, कारण जसं 12व्या अध्यायात तुम्ही ऐकाल की मग थोडासा वेळ तरी भगवंतांसाठी आपण निश्चित देऊ शकतो. भगवंत म्हणतात, भगवंताने सगळ्यांना स्वीकारलेलं आहे हो.
भगवंतांनी कोणाचंच असं म्हटलं नाहीये, कोणाचा काय म्हणतात भेद नाहीये, भगवंतांकडे कुठलाही भेद नाहीये. भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. पण आपण काय देतोय भगवंतांना, आपण कृतज्ञता कशी व्यक्त करतोय, तर जे आपण कमवतोय, जे आपण आपला वेळ, आपला जो काही आपण दिनभरातला वेळ असतो त्यातली 15 मिनिटं तर आपण सेवेसाठी काढू शकतो. तर असं हे सेवेचं माध्यम तुम्हाला माताशी सांगतीलच, पण आता विषय निघाला त्याने मी सांगते 12वा अध्याय च्या अनुषंगाने तुम्हाला तेजस्विनी माताजी या सेवेचं महत्व सुद्धा निश्चित सांगतील. तर आपण पुढे जाऊया आणि तुम्ही कालच्या अध्यायामध्ये जे काही बघितलं त्याचा छोटीशी उजळणी आपण करू, की अष्टांग योग जो मी ते बघितला, की तिथे आपण तुम्ही बघितलं अष्ट अंग म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, ध्यान, प्रत्याहार आणि समाधी, म्हणजे ह्या सगळ्या तुम्ही प्रत्येक याला म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी, सॉरी, सो ध्यान धारणा माझ्यातलं एक मिस झालं होतं. सो या प्रत्येकावर तुम्ही जोर देऊन काल ऐकलं असेल की कशा प्रकारे हे सगळे नियम आहेत. पण हे सगळे या द्वापार युगामध्ये सुद्धा जिथे अर्जुनाला शक्य नव्हतं करणं, तिथे कलियुगाची काय बात करता हो. त्यामुळे तुम्हाला कलियुगामध्ये सुद्धा आपल्याला हा अष्टांग योग करणं अतिशय कठीण बाब आहे. आणि म्हणून ज्या भक्ती योगाचा टप्पा आहे की सगळ्यात तो लिफ्टचा मार्ग आहे. आणि म्हणूनच त्या समाधी म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं म्हणजे काय तर समाधी भावना. आणि ती मग ज्या सत्ययुगामध्ये लाखो वर्ष लोक जगायचे, त्यानंतर त्रेतायुग, त्यानंतर द्वापार युग आणि कलियुग. तर त्रेतायुग आणि द्वापार युगात त्याचे प्रत्येक यज्ञ होते की जसं पूजा अर्चा केली जायची, मंदिरांमध्ये पूजा अर्चा केली जाती, यज्ञ याग आहुत्या केल्या जायच्या, कसं या वेगवेगळ्या यज्ञांमार्फत हे सगळं साधलं जायचं. आणि अष्टांग योगाचा हा जो शेवटचा टप्पा आहे समाधी, ती समाधी म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. मग तो जोडलं जाण्याचा जो मार्ग आहे तो भक्तीचा अतिशय सुलभ मार्ग भगवंतांनी आपल्याला सांगितलाय. आणि म्हणून ही भक्ती जेव्हा आता आज सुरू होणार आहे, आजचा अध्याय हा भक्ती योगाचा अध्याय. तुम्ही आतापर्यंत कर्मयोग बघितलं, कारण खूप सुंदर याच्यामध्ये त्याला पहिले 6 कर्मयोग, त्यानंतर भक्तियोग आणि त्यानंतर ज्ञानयोग. तर भक्तीचे हे सुंदर असे 7 ते 12 अध्याय. आपण जसं ते सँडविचचं बॅटर अतिशय काय म्हणतात ना त्याला टेस्टी असतं ते, तर ते कसं बरोबर त्या 2 सँडविच 2 स्लाइस मध्ये असतं, त्याचप्रमाणे भगवंतांनी हे जपून ठेवलेलं आहे. हा भक्तीचा जो मार्ग आहे, कारण प्रत्यक्ष भक्तीचं, मग तुम्ही कर्मातून भक्ती बघितली, पण आता प्रत्यक्ष भक्ती कशी आहे आणि इतकी सुंदर आहे, याची गोडी इतकी मधुर आहे की या भक्तीबद्दल जाणल्यानंतर निश्चितच तुम्ही त्या भक्तीमध्ये आपोआप रममाण होता. कारण भगवंतांची सेवा आणि नामस्मरण या मार्फतच आणि कशा प्रकारे भगवंतांनी त्याची माहिती दिलेली आहे की भगवंत प्रत्यक्ष काही गोष्टी, आणि ही भगवद्गीता प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेलं ज्ञान आहे. अर्जुनाला दुसरं तिसरं कोणी नाही किंवा कुठेही इतर ठिकाणी जाऊन नाही, प्रत्यक्ष संघर्षाच्या ठिकाणी कुठेही कॉन्फरन्स रूम मध्ये नेऊन नाही सांगितलं की चला या मी तुला भगवद्गीता नाही सांगतो, म्हणजे तुला गीतेचं महत्व सांगतो. पण तसं नाही, तर तिथे प्रत्यक्ष संघर्षाच्या ठिकाणी की जिथे कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू होणार होतं, तिथे अर्जुन कुठेतरी विषण्ण झालेला आहे, भगवंतांनी तिथे या ज्ञानाला सुरुवात केलेली आहे. आणि हा ज्ञानाचा प्रवाह हा दुसऱ्या अध्यायापासून सुरू झालेला आहे, जो 18व्या अध्यायापर्यंत सुरू राहतो. अर्जुनाचे प्रश्नही संपत नाही आणि ज्ञानही तुमच्यापर्यंत पोहोचणं संपत नाही. तर अशा प्रकारे भगवंतांनी अनेक या गोष्टींबद्दल सांगितलेलं आहे. मग तुम्ही अष्टांग योगाचे अभ्यासाचे टप्पे केलेत आणि जसं मी मनाचं संयम म्हटलं, की अर्जुन प्रत्यक्ष सांगतोय की मनाला पकडणं कठीण आहे, मनाला सावरणं कठीण आहे. मी एक वेळ वाऱ्याला धरू शकेन पण मनाला नाही. आणि म्हणूनच ते चंचलही मन, कारण हे मन अतिशय चंचल आहे. त्या चंचल मनाला पकडायचंय, हो या पकडाय, कारण आता हे मन न्यूयॉर्कला आहे तर दुसऱ्या क्षणी जपानला जाते, तिसऱ्या क्षणी अमेरिकेला जाते, चौथ्या क्षणी कुठे ऑस्ट्रेलियाला जाते, तर वेगवेगळ्या ठिकाणी जाते. कारण ते वेगवेगळ्या ठिकाणी फिरतंय, भारतामधून इकडे तिकडे जाते. म्हणजे आपलं मन हे कुठल्याही ठाणी कुठल्याही विदाऊट तिकीट तुम्ही कुठेही जाऊ शकता त्या मनाबरोबर. पण त्या मनालाच कुठेतरी संयमित करायचंय आणि म्हणून मनाला मार्गदर्शन करायचं. आणि म्हणून भगवंत म्हणाले की कठीण आहे पण अशक्य नाही. मनाला संयमित करणं कठीण निश्चित आहे पण अशक्य नाही, कारण तू तुझ्या अभ्यासाने निश्चितच याच्यावरती विजय मिळवू शकतोस. आणि म्हणून मग भगवंतांनी त्यांना मार्ग दिलेले आहेत. अयशस्वी, मग त्या अयशस्वी त्यांचं गंतव्य की त्याची भक्ती जर अपुरी राहिली असेल तर त्यांचं काय, तर त्याला श्रीमंत घरामध्ये, त्याला सुशिक्षित त्याच्या आध्यात्मिक घरामध्ये जन्म लागतो. अशा प्रकारे याचं गंतव्य स्थान सांगितले, कारण ती भक्ती आहे ना ती कुठेही वाया जाणार नाही. कारण भगवंतांनी 9व्या अध्यायात सांगितले योगक्षेम वहाम्यम, जे LICचं ब्रीदवाक्य आहे ना, की जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी, की भगवंत याची काळजी घेणार आहे. भगवंत तुमच्याकडे आहे ते सुद्धा त्याचं रक्षण करणार आहेत आणि भगवंत त्या भक्तीची काळजी घेणार आहे. आणि म्हणून भक्त भगवंतांसाठी विशेष आहे.
आणि म्हणून भगवंत या भक्तीची, की तुम्ही ही भक्ती जर या जन्मी 40% केली तर तुम्हाला पुढचा जन्म असा मिळेल की तुम्हाला ती 41व्या टक्क्यापासून सुरू होईल, की तुम्हाला निश्चितच एका आध्यात्मिक कुटुंबामध्ये, एखाद्या श्रीमंत कुटुंबामध्ये, की जिथे तुमचं आध्यात्मिक ज्ञान तुम्ही असंच पुढे चालू ठेवू शकाल. तर अशा प्रकारे या अयशस्वी, म्हणजे जरी त्यांची भक्ती अपुरी राहिली तरी त्याला निश्चितच पुढे असं स्थान मिळू शकतं. आणि मग सर्वोच्च योग, जसं मी म्हटलं, हा लिफ्टचा मार्ग आहे. भक्तीचा मार्ग हा लिफ्टचा मार्ग आहे. मग तुम्ही जे टप्प्याटप्प्याने आपण ज्ञानयोग, ध्यानयोग, अष्टांग योग ह्या सगळ्यात टप्प्याटप्प्याने जाण्यापेक्षा तर डायरेक्ट लिफ्ट, म्हणजे भगवंतांशी जोडलं जायचंय तर भक्तीचा मार्ग, नामस्मरण आणि सेवा याच्यात तुम्ही भगवंतांची निश्चित जोडून जाता. मग हे ज्ञान आणि विज्ञान, मग ह्या ज्ञानाला आपण जाणायचं. तर आता हे ज्ञान विज्ञान योग आपल्याला काय सांगते, की ऍप्लिकेशन. मग त्या भगवंत प्रत्यक्ष आपल्याला याच्यामध्ये भगवंतांच्या अनेक विभूती, म्हणजे जशा 10व्या अध्यायात विभूती योग आहे, पण इथेही भगवंत थोड्याशा प्रमाणामध्ये भगवंतांच्या विभूतींचं, ऐश्वर्याचं दर्शन घडवतात. आणि भगवंतांकडे काय आहे आणि कोण आहेत भगवंत, आणि कशा प्रकारे भगवंतांचं स्थान काय आहे, आणि भगवंत कशा प्रकारे कुठल्याही गोष्टींनी भगवंतांवर, कुठलाही त्रिगुणांचा तर प्रभाव होत नाही, पण कुठल्याही अशा मटेरियलिस्टिक गोष्टींनी, भौतिक गोष्टींनी भगवंतांवर कुठलाही परिणाम होत नाही. असे भगवंत कोण आहेत आणि कशा प्रकारे त्यांच्या शक्ती आहेत, आणि कुठल्या प्रकारचे भक्त भगवंतांना शरण जाऊ शकतात, कुठल्या प्रकारचे जाऊ शकत नाही, या सगळ्याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर याचं निश्चित याचं आपण पहिल्या श्लोकापासून सुरुवात करूया. तर त्याचं जे शेवटी मला वाटतं दिलेलं आहे, ते आपण शेवटी तुम्हाला त्याचा सार बघायला मिळेल. तर आपण या 7व्या अध्यायाला सुरुवात करूया. तर योजना माताजी, तुम्ही वाचणार श्लोक का मी श्लोक वाचून अर्थ वाचणार, तुम्हाला कसं? नाही, वाचते माताजी. ठीक आहे, श्लोक हरी वाचते. बोल. हा. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच मय्यासक्तमनः पार्थ योगयुञ्जन्मनादश्रयः असंशयं समग्रं यथा ज्ञास्यसि तच्छृणु. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निस्संदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या भावनेने पूर्ण युक्त हो. आणि म्हणूनच ज्या योगाभ्यासाचं भगवंत सांगतायत, की मनाला कंट्रोल करणं हे शक्य आहे, अशक्य नाहीये, कठीण आहे थोडं. आणि म्हणून मग त्याच्यासाठी तुला तो अभ्यास करायला लागेल, तुला त्या ज्ञानाचं अनुशीलन करायला लागेल. आणि मग ते करायचंय कसं, तर या योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू पूर्णपणे निस्संदेह, की कशा प्रकारे. मग भगवंतांनी पुढे जाऊन सांगितलंय, मनमना भव मद्भक्तो मद्या जिम्मा नमस्कुरु, की मग भगवंतांवर 2 हात आणि तिसरं आपलं मस्तक टेकवणं हे खूप महत्वाचं आहे, की तुझं मन आणि बुद्धी माझ्यावर एकाग्र कर. ती कशी कर हे भगवंत सांगतायत. आणि तू निस्संदेह, म्हणजे कुठलाही संशय न ठेवता. कसं आहे ना, मी सांगितलं, भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. तिथे जर कुठेतरी शंकेची पाल चुकचुकत असेल ना, तर तिथे पुढे जाणं कठीण आहे. आडातच नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार. आणि मग तिथे पुढच्या टप्प्यांवर जाणार, की साधू संघ, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, मग भगवंतांप्रती मग रुची, निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती, असे 9 टप्पे आहेत भक्तीचे. त्या त्या प्रेमाच्या भावनेपर्यंत पोहोचायला खूप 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 मग अनेक जन्म सुद्धा घ्यायला लागतील आपल्याला. पण भगवंतांशी ते प्रेमाचं नातं तेव्हाच जोडलं जाईल, तेव्हा की भगवंतांचा पूर्ण विश्वास आहे, श्रद्धा आहे भगवंतांवर, तेव्हाच निश्चित ह्या गोष्टी शक्य होऊ शकतील. आणि म्हणून भगवंत सांगतात, की कशा प्रकारे तू मला प्राप्त करू शकशील, कशा प्रकारे माझ्यावरती तू ध्यान लावू शकशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर तुला आणखी काही जाणावयाचे शिल्लक राहणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कसं असतं ना, की ऍप्लिकेशन, म्हणून त्याला ज्ञान विज्ञान म्हटलेलं आहे, की प्रत्यक्ष ज्ञान. कसं होतं ना, प्रत्येक गोष्ट आपण थिअरॉटिकली जाणतो, पण आपण जोपर्यंत ते प्रॅक्टिकल, म्हणजे त्याचं इम्प्लिमेंटेशन करत नाही, तोपर्यंत ते पूर्णपणे सिद्ध झाल्यासारखं होत नाही. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतात, की प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान, की नुसतंच दिव्य ज्ञान तुला थिअरी त्याच्यात सांगून काहीच करणार नाही, पण तुला जेव्हा ते कसं इम्प्लिमेंट करायचं आहे आणि कशा प्रकारे ते प्रत्यक्षित, म्हणून ज्ञान विज्ञान, की त्या विज्ञान म्हणजे त्याचं ऍप्लिकेशन, की कशा प्रकारे तू या विज्ञानाचं ऍप्लिकेशन, तू या ज्ञानाला कसं अप्लाय करू शकशील, हे तू जाणल्यानंतर तुला इतर काही जाणण्याचं निश्चितच काही
शिल्लक राहू शकत नाही. कारण आपण म्हणतो ना की हे प्रॅक्टिकॅलिटी, कारण आपण कुठलीही गोष्ट बघा की एखादी गोष्ट, एखादी मुलगा खूप अभ्यासामध्ये अगदी भरपूर म्हणजे काय म्हणतात मेरिट लिस्टमध्ये आलाय आणि एकदम 99.99% पण तिथे व्यवहार ज्ञानच नसेल, त्या ज्ञानाला मिळवलंय त्याचा वापर कसा करायचा आहे आणि नुसतंच आपली रट्टेबाजी केलेली आहे, नुसतंच ते पुस्तकी ज्ञान घेतलंय, त्याचा उपयोग नाही. तुम्हाला त्याचं ऍप्लिकेशन, तुम्हाला त्याचं विज्ञान, त्याचं त्याचं निश्चितच पूर्णपणे त्याला जाणणं आणि त्याला इम्प्लिमेंट करणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत पुढे, हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांना तत्वतः जाणायचंय, म्हणून पुढे जाऊन आपल्याला बघायचं. आणि चौथ्याही अध्यायात तुम्ही बघितलं, जन्म कर्मच मे दिव्य योमा वेत्ती तत्वतः, की भगवंतांना जन्म आणि भगवंत हे अजन्म आहेत आणि भगवंत सगळी कर्म करू शकतात, पण ती कर्म करताना ते कुठल्याही, त्यांच्यावर कुठल्याही गोष्टीचा प्रभाव नाहीये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये ते अडकून पडत नाहीयेत आणि कुठल्याही त्या कर्माच्या बंधनात अडकत नाहीयेत, कारण जे कर्म करतायत ते निष्काम पद्धतीने करतायत, हे जाणायचं. आणि म्हणून भगवंतांनी केलेलं, कारण भगवंत का कर्म करतायत हो, का भगवंत नंदाच्या 9 लाख गायींचं रक्षण करतायत, भगवंत अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करतायत, भगवंत असुरांना मारण्यासाठी येतात, त्यांनी एक आज्ञा दिली, एक ऑर्डर दिली तर गोष्टी साध्य होऊ शकतात. पण भगवंत भक्त वत्सल आहेत. भगवंतांना भक्ताशी, जसं भक्ताला भगवंत प्रिय आहेत ना, तसं भगवंतांना भगवंत भक्ताशिवाय राहूच शकत नाही. आणि म्हणूनच भगवंतांनाही भक्त तितकेच प्रिय आहे, म्हणून भगवंतांना भक्त विशेष आहेत. आणि म्हणून म्हणून भगवंत म्हणतायत की भक्तीचं रक्षण भगवंत निश्चित करू शकतात. म्हणून आपल्याला या अध्यायात पुढेही जाण्याचं की कोण 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जाऊ शकतात आणि कोण जाऊ शकत नाही, तेही आपण बघणार आहोत आणि शक्तीही भगवंतांच्या बघणार आहोत. मग याच्यामध्ये कसं आहे बघा, की तत्वतः कोण जाणू शकतं, की जसं मी म्हटलं की श्रद्धा महत्वाची आहे आणि ती श्रद्धा प्रेमभावनेपर्यंत पोहोचायला काय करायचंय, त्या टप्प्यांवरनं जाणं आवश्यक आहे. पण जसं आपण मॅरेथॉन बघतो ना, आता हे सीझन आलंय मॅरेथॉनचा, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर, तर तुम्ही बघता सगळी लोक मॅरेथॉनसाठी तयारी करत असतात. मग त्या 42 किलोमीटर, 21 किलोमीटरच्या वेगवेगळ्या मॅरेथॉन असतात. मग हे मॅरेथॉन धावणारे लाखो लोक असतात हो, पण त्याला जिंकणारा आणि शेवट ती अगदी त्याचं टार्गेट अचीव्ह करणारा कोणतरी एकच असतं, कोणीतरी एकच त्याच्यापैकी असतं. आणि तसंच आहे हो, जसं आता रजिस्ट्रेशन करताना 500 जणांनी रजिस्ट्रेशन केलं हो, पण तुम्ही जे मोजके 18 लोक आहात ते पुढे चालले आहात, ते आता 7व्या अध्यायापर्यंत आलात आणि तुम्ही असाच हा प्रवास करत 18व्या अध्यायापर्यंत जाणार आहात. म्हणून तुम्ही या 500 1000 काय जे लोकांपैकी तुम्ही हे असे तितके असे मोजके लोक आहात आणि म्हणूनच ते पुढे चालले आहात आणि ज्यांना भगवंतांना जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणून इथे म्हटलंय की सहस्त्रावधी मनुष्यांपैकी, की मॅरेथॉन धावणारे खूप असतात, जसं आपण इथे बघतोय की शेवटी पोहोचणारा एक असतो, की भगवंतांना जाणणारा हा त्यातला तत्वतः जाणणारा हा एकच म्हणतो असतो आणि एखादाच भगवंतांना तत्वतः जाणू शकतो, हे म्हणायचंय. आणि तो आपणच असावा का नसावा, तर अशा प्रकारे आपण भगवंतांना जाणण्याचा हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कसं आहे ना, भगवंतांच्या शक्तींबद्दल आपल्याला जाणायचंय. आणि मग या शक्ती म्हणजे काय बनलंय, हे सगळे काय आहेत, पंचमहाभूत, पंचतत्व, की पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश ही पंचतत्व आहेत, ज्यांनी आपलं हे जड शरीर बनलेलं आहे. जसं भगवंतांचा देह पण तुम्ही बघता, भगवंतांच्या देहामध्ये हे सगळे आणि त्याच्यापासून गोष्टी बनलेल्या आहेत. आणि मन, बुद्धी आणि अहंकार हे कसं आहे, हे आपलं सटील मन आहे, याचं सूक्ष्म मन आहे. म्हणजे सूक्ष्म शरीर आणि जड शरीर. तर जड शरीर कशाने बनलंय, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश. आणि सूक्ष्म शरीर कशाने बनलंय, मन, बुद्धी आणि तो खोटा अहंकार, तो फॉल्स इगो आहे. मी, हे मी केले, हे माझं आहे. अहो तुमचं काय आहे, जिथे देहही तुमचा नाहीये, तो भगवंतांनीच दिलेला आहे.
तिथे तुम्ही कुठला हा अहंकार सांगताय, तो खोटा अहंकार आहे तुमचा. आणि म्हणून हे जे सूक्ष्म मन आहे ते मन, बुद्धी आणि अहंकार, आणि या सगळ्या भगवंतांच्या शक्ती आहेत. आणि त्यांनीच म्हणजे या भौतिक प्रकृतीला भगवंतांनी गर्भस्थ करून त्यापासून आपण आपली निर्मिती झालेली आहे, आपली जीवांची निर्मिती झालेली आहे. आणि म्हणून हे जीव, कारण ममई वांशो जीव लोके जीवभूत सनातन, आपण भगवंतांसारखेच आहोत. आणि म्हणूनच आपण सुद्धा या पंचतत्वानी, आणि भगवंतांचं शरीर आणि मन हे वेगवेगळं नाही, ते एकच आहे. आपल्याला पुढे जाऊन ते अजून बघायचंच आहे. पण इथे भगवंतांनी जे सांगितलेलं आहे की भगवंतांच्या या शक्ती आहेत आणि या शक्तींपासूनच या गोष्टींची निर्मिती झालेली आहे. तर आपल्याला पुढे जाऊन भगवंतांच्या इतर शक्तींबद्दल पण जाणून घ्यायचंय. तर या भगवंतांच्या प्राकृतिक म्हणजे या मटेरियलिस्टिक या शक्तींपासून, की जसं भगवंतांनी काय केलेलं आहे की या प्रकृतीला गर्भस्थ करून त्यापासून या सगळ्याची निर्मिती झाली, जीवांची निर्मिती झालेली. म्हणून बीज देणारे पिता हे भगवंत आहेत, पिता हे भगवंत आहेत, आणि माता ही प्रकृती आहे जी या जीवांना जन्म देते आहे, जीवांची निर्मिती करते. आणि ते कशापासून बनलेत, तर या पंचमहाभूत आणि या सूक्ष्म म्हणजे जड शरीर आणि सूक्ष्म शरीरापासून बनलेले आहे. आणि म्हणून ह्या भगवंतांच्याच शक्ती आहेत, हे जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाबाहु अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सो भगवंतांच्या शक्ती, मग ज्या आपण म्हटलं की ज्यांनी निर्मिती झालेली आहे प्रकृतीची, त्या आपण बघितल्या. तर त्याप्रमाणे इथे भगवंतांच्या या ज्या दोन शक्ती आहेत, पराशक्ती आणि अपराशक्ती, या भगवंतांच्या दोन शक्ती आहेत. आणि त्या म्हणजेच काय की सुपिरियर एनर्जी आणि इन्फिरियर एनर्जी. ही जी पराशक्ती आहे ही आध्यात्मिक शक्ती आहे, आणि ही जी अपराशक्ती आहे ही भौतिक शक्ती आहे. पण या दोन्हीही शक्ती या भगवंतांचीच निर्मिती आहे. ह्याच मुख्य शक्ती आहेत भगवंतांच्या. आणि त्यापैकी पराशक्तीचाच आपण एक भाग आहोत. जीव हा पराशक्तीचाच भाग आहे. परंतु इथे त्या जीवाला भगवंतांचं नामस्मरण, भगवंतांचं काय म्हणतात ना त्याला, भगवंतांना विसरलेले आहेत, विस्मरण झालेलं आहे भगवंतांचं. आणि म्हणून भगवंत म्हणतायत जीव ह्या कनिष्ठ प्रकृतीमध्ये साधनांचा म्हणजे आपण या मटेरियलिस्टिक जीवनाचा आनंद घेण्यामध्ये रमून गेलेलो आहोत. पण खरं आपण कुठला भाग आहोत, आपण पराशक्तीचा, भगवंतांच्या आध्यात्मिक शक्तीचाच भाग आहोत. पण आपल्याला ठरवायचंय, कारण भगवंतांनी जी सूट दिलेली आहे, इच्छेची सूट आहे, त्यानुसार आपल्याला त्या भौतिक शक्तीमध्ये रममाण बसायचंय का आध्यात्मिक शक्तीमध्ये, आपल्याला आध्यात्मिक त्या पातळीवर आपल्याला पुढे जायचं आहे, हे आपण ठरवायचं आहे. पण दोन्हीही शक्ती या भगवंतांच्याच शक्ती आहेत. पण इथे मटेरियलिस्टिक म्हणजे जिथे इन्फिरियर एनर्जी म्हटलेलं आहे, ही जी कनिष्ठ शक्ती आहे ही भौतिक शक्ती आहे. आणि तिथे तुम्हाला कुठेही फक्त काय म्हणतात ना त्याला, अगदी निमिष मात्र आणि अगदी ते क्षणभंगूर असे आनंद मिळतील. पण भगवंतांची ही जी पराशक्ती आहे, आध्यात्मिक शक्ती आहे, ती मात्र कशा प्रकारे चिरकाळ टिकणारी आहे. आणि म्हणूनच भगवंतांना म्हटलंय सत चित आनंद, कारण हा सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण, आणि आनंदमय असं भगवंतांचं जग आहे. आणि म्हणूनच आपण इथे बघतो आहोत या दोन शक्तींविषयी. म्हणून पराशक्ती जी वरिष्ठ शक्ती आहे, म्हणजे पराशक्ती ही श्रेष्ठ शक्ती आहे, आणि अपराशक्ती ही कनिष्ठ शक्ती आहे. आणि आपण या कनिष्ठ आणि श्रेष्ठ नसून पण आपण या मार्जिनल म्हणजे कुठेतरी आपण तटस्थ शक्तीवर आहोत, की तिथे आपल्याला भौतिकतेमध्ये जायचं आहे की आपल्याला आध्यात्मिक वाटचाल पुढे करायची. दिस वी आर सपोज टू डिसाइड, आणि हे आपल्यालाच ठरवायचं असतं. अशा प्रकारे भगवंतांनी या शक्तींचं उदाहरण दिलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व सृष्ट प्राणीमात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे यांचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता ही मीच आहे, हे निश्चितपणे जाण. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्येच आश्रित आहे. हरे कृष्ण. अरे 84 योनींमधून म्हणजे भगवंतांनी ही जी निर्मिती केलेली आहे, सृष्टीची निर्मिती ब्रह्मांनी केली भगवंतांच्या आदेशानुसार. पण जसं आपण बघितलं की 84 लक्ष योनीतून आपल्याला जन्म घ्यायला लागतो, आणि या 84 लक्ष जीवांची निर्मिती भगवंतांनी केलेली आहे. आणि म्हणूनच सर्व प्राणी मात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो, परा आणि अपरा शक्तींमध्ये.
आणि म्हणून जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे की या सगळ्याचा मग भगवंतांच्या मार्फतच या सगळ्याची निर्मिती होत असते आणि त्या सगळ्याचा नाशही भगवंतच करत असतात. आणि अशा प्रकारे प्रलय म्हणजे सृष्टीचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता हे प्रत्यक्ष भगवंतच आहेत. भगवंतांच्या इच्छेनुसार ते येतात. तो जसं मी म्हटलं भगवंत भक्तवत्सल आहे, ते प्रत्येक युगामध्ये काय येत आहेत त्यांच्या इच्छेने येत आहेत. परंतु कुठल्या कारणासाठी? परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. आणि म्हणूनच या कलियुगामध्ये हे जे काय म्हणतात ना त्याला, असले हे प्रकार जे वाढत चाललेले आहेत त्या सगळ्याला कुठेतरी कंट्रोल करणं, त्यांना नियंत्रण करणं हे जास्त गरजेचं आहे. आणि त्यासाठी या कृष्ण भावनेचा प्रसार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं निश्चितच कर्तव्य आहे. प्रभुपादांचं हे मिशन आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचंय. आणि म्हणून इथे समजण्यात आलं का की भगवंत हेच सृष्टीचे उत्पत्ती करता आहेत आणि प्रलय करताही आहेत. आणि त्या प्रकारे मग भगवंत सांगताय तिथे की हे तू निश्चितपणे जाण की हे शृणू तत् शृणू म्हणतात अर्जुनाला की तू ऐकून ठेवे नक्की. आणि मग धनंजय माझ्याहून श्रेष्ठ आणि म्हणूनच भगवंतांवर म्हणून कृष्णाला अवतारी म्हटलेलं आहे. अवतार घेतलेला नाही, पण कृष्णाचं जे महात्म्य आहे ते इस्कॉन जे सांगतं की आता प्रत्येक महिन्यामध्ये काही काही महात्म्य आहे. आणि त्याच प्रकारे आपल्याला भगवंतांकडून जाणायचं आहे की माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे, की म्हणूनच भगवंतांची जी म्हणूनच ज्या प्रकारे की ती जी भगवंतांची शक्ती आहे परा आणि अपरा शक्तीबद्दल आपण गेल्या श्लोकामध्ये ऐकलं. तर अशा प्रकारे या दोन शक्ती आहेत आणि या श्रेष्ठ शक्तीच्या वरती तो जाऊ शकत नाही आणि कनिष्ठ शक्तीच्या खाली अगदीच येऊ शकत नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे सगळे जे ब्रह्मांडांमध्ये सगळे जे प्लॅनेट्स तरंगतात ना, ग्रह तरंगत आहेत, ते कशा प्रकारे आहेत? भगवंतांच्या शक्तीने तरंगत आहेत. आणि म्हणूनच भगवंतांच्या शक्तीने की अशा प्रकारे ओवलेल्या मानेत दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे की कशा प्रकारे दोऱ्यातले मणी हे एकाला एक जोडून असतात, तसे हे आपले 18 अध्याय पण आहे, जसं मी पहिल्यांदाच सांगितलं की एकमेकांना गुंफलेले आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे या सगळ्यावर म्हणजे भगवंतांचे आश्रित, भगवंतांवर आश्रित म्हणून आपण आहोत की आश्रय कोणापासून मिळणार आहे? भगवंतांपासून मिळणार आहे. आणि ती खात्री आहे, तो कॉन्फिडन्स आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगता आहेत की दोऱ्यात ओलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यावर आश्रित आहे. की कशा प्रकारे त्या माळेला कशा प्रकारे त्या मण्यांना आधार कशाचा असतो? दोरीचा आधार असतो. त्याचप्रमाणे मग अशा या श्रेष्ठ दुसरं कोणतंही श्रेष्ठ नाहीये. तर या प्रकारे दोऱ्यात ओलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही भगवंतांमध्येच आश्रित आहे. मग भगवंत सांगताना सांगतायत आता की भगवंताने काही आपल्या विभूतींचा उल्लेख केलेला आहे की भगवंत कुठे कुठे आहेत. मग कसं आहे ना की याच्यामध्ये पुढे जाऊन सांगताना की अर्जुन काय करतोय, अर्जुन ही आपल्या सामान्य माणसाचं रिप्रेझेंट करतो. कारण हे जे प्रश्न अर्जुनाच्या मनात येत आहेत ना ते सामान्य माणसाला नक्कीच पडतील. आणि म्हणून मग या भौतिक व्यक्ती मग जी निराकार आहे, जी भगवंतांना मानत नाहीत पण भगवंतांना मानतात आणि त्यांच्या मूर्ती स्वरूपाला मानत नाहीत, त्यांची निराकार तत्वाला मानतात. म्हणजे ब्रह्म, परमात्मा आणि भगवान हे 3 टप्पे आपण बघितले दुसऱ्या अध्यायामध्ये. त्यापैकी ब्रह्म म्हणजे भगवंतांपासूनचं एफल्जन्स म्हणजे त्यांच्यापासूनचं चैतन्य. त्यानंतर परमात्मा म्हणजे वैकुंठातील 4 भुजाधारी दूत. आणि गोलोक वृंदावनातील हे जे भगवंतांचं रूप आहे की जिथे भगवंत अतिशय म्हणजे खूप मधुर असं ते रूप आहे भगवंतांचं. आणि अशा प्रकारे भगवंत हे सांगता आहेत की प्रत्येक भौतिकतेमधून भगवंत कशा प्रकारे त्यांना पूजायचं आहे. की भौतिकतेमध्ये सुद्धा भगवंतांचं ऐश्वर असल्यामुळे भगवंतांची शक्ती असल्यामुळेच या गोष्टी साध्य होतात. आणि म्हणूनच सांगायला खूप आनंद होतो की कशा प्रकारे या प्रत्येक विभूतींना म्हणजे प्रत्येक तुम्ही काय म्हणू शकाल बरं त्या तात्पर्यात दिलेलं आहे. एक मिनिट हा, याचा थोडासा संदर्भ आपण डायरेक्ट त्याच्यावर गेलेत ते आपण थोडासा 7.8 येस. आणि म्हणूनच की कशा प्रकारे निर्विशेषवादी म्हणजे जे मी म्हंटल ना मायावादी निर्विशेषवादी ते अरूपम म्हणजे आधीच्या श्लोकावर आपण बघितलं. आणि 7वा श्लोक आहे तो मत्तः परतरम नान्यत किच्चित दस्ती धनंजय मयी सर्वमिदं प्रोक्तम प्रोतम सूत्रे मणिगेना इव. कशा प्रकारे भगवंत सांगतात की हे धनंजय माझ्याहून श्रेष्ठ असं कोणी नाही. आणि म्हणूनच त्या ओवलेल्या मण्यांप्रमाणे तो दोरा महत्वाचा आहे. कारण तो दोऱ्यावरती ते मणी आश्रित आहे. म्हणून हे दोरा म्हणजे भगवंत आहेत आणि भगवंतांवर सगळे जीव आश्रित आहेत. आणि म्हणून भगवंतांवर
उपासना करायची झाली तर कशावरती करायची. म्हणूनच अर्जुन जेव्हा भगवंतांना हा प्रश्न विचारणार आहे आणि भगवंत त्याबद्दल जे उत्तर देत आहेत की अशा अशा ठिकाणी, कारण कसं आहे ना की भौतिक जगातील मनुष्याला कितीही तत्वतः सांगितलं तरी त्याच्यावरती त्याचा जर विश्वास नसेल तर त्याला त्या भौतिकतेमधून भगवंतांचं सामर्थ्य दाखवणं हे निश्चितच गरजेचं असतं. आणि तोच प्रयत्न हा आहे. आणि त्याच प्रकारे भगवंतांनी सांगितलंय की मग पाण्याच्या रसामध्ये मी आहे, चंद्र आणि सूर्यांचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे. कारण प्रपंचामध्ये आपण आपल्याला या सगळ्या गोष्टींना सामोरं जायला लागतं. मुलांची देखभाल, घरातील वयस्कर लोकांची पूर्णपणे काळजी घेणं आणि बाकीही इतर प्रापंचिक गोष्टी सांभाळून, या सगळ्या गोष्टी सांभाळून कशा प्रकारे तुम्ही भगवंतांसाठी वेळ देता आणि भगवंतांच्या या शक्तींना जाणता. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की कशा आणि कुठे तू मला पूजू शकतील, याच याच्यामध्ये तू कुठे माझी पूजा करू शकतील. तर त्याप्रमाणे भगवंत सांगतात की पाण्यामधील, आता शोष पडल्यावर तुम्ही धावून आलात एक 10-15 किलोमीटर आणि तुमच्या समोर कोणी आणून दूध उभं केलं तर तुम्ही ते पिणार नाही. कारण तुम्हाला तहान कशाची लागलेली असते, पाण्याची तहान. कारण आतुरलेला असतो जीव, किती वेळेला आपण बघा तहानलेला असतो जीव. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या पाण्यामधील रस, कारण त्या पाण्याला चव अशी काही नसते, पण निश्चितच त्या पाण्याचा रस हा निश्चित तुम्हाला त्या चवीपर्यंत पोहोचवून आणि त्या तुम्हाला तुमचं जे समाधान म्हणजे तुम्हाला जे आहे ते त्याप्रमाणे आहे हे निश्चित दाखवलं जातं. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत की पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे. की भगवंत पाण्यामधील रस आहे, पाण्याच्या चवीचा सुद्धा भगवंतांमुळेच ते आहे गोष्ट. तसंच कशा प्रकारे चंद्र आणि सूर्य हे भगवंतांचे दोन्ही नेत्र आहेत आणि म्हणूनच त्याच्या प्रकारे त्यांचा प्रकाशही भगवंत आहेत. वैदिक मंत्रातील ओंकार की जो श्रेष्ठ मानलाय, वैदिक मंत्रातील ओंकार की प्रत्येक गोष्टीची सुरुवात ओंकाराने किती वेळेला ओम आपण तरी म्हणतो, अशा या ओंकाराचं सुद्धा महत्व आहे. आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे. भगवंत सांगतायत की आकाशातील शब्द मी आहे आणि माझं सामर्थ्य सुद्धा हेच आहे की माझ्यामधील जे आहे की मनुष्यामधील जे काही सामर्थ्य आहे ते माझ्यामुळेच आहे. आणि अशा प्रकारे भगवंतांच्या या विभूतींमुळे, की जो पाण्याचा रस आहे त्यामुळे एखादी कोरड पडली असेल घशाला तर त्यांना पाणीच द्यायला लागतो, त्यांना सरबत दूध इतर गोष्टी नाही, कारण पाण्याने जी तहान भासते, कारण तिथे भगवंतांचं अस्तित्व आहे, भगवंतांचा वावर आहे. आणि ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतोय की पाण्यामधील रस मी आहे, चंद्र सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द आणि मी मनुष्यातील सामर्थ्य आहे. आणि म्हणून अशा प्रकारे या विभूतींना जाणून अर्जुन समजून घेतोय की कशा प्रकारे तशा या विभूती म्हटल्यात बघा. मला वाटतं रसो होमत्सु म्हणजे 8 पासून मला वाटतं 11 पर्यंत. 11 पर्यंत आहेत ना, 8, 9, 10, 11 थोडं. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या या विभूतींचा इथे उल्लेख दिलेला आहे. त्याचा पाण्यामधील चव म्हणजे पाण्याची चव ही भगवंतांच्या रसामुळे आहे. प्रकाश, चंद्र सूर्यांचा प्रकाश आहे. वैदिक मंत्रातील ओंकार भगवंत आहेत. त्यानंतर मनुष्यामधील सामर्थ्य भगवंत आहेत. पृथ्वीवरचा सुगंध, जो मातीचा सुगंध दरवळलेला असतो ना, तो म्हणजे भगवंत आहेत. त्यानंतर आगीची उष्णता भगवंत आहेत. सर्व जीवनशक्ती म्हणजे सर्व जीव आहेत. सर्व तपस्यांचे अस्तित्वातील सर्व वस्तू, बुद्धिमानांची बुद्धी, शक्तिमानांचे आणि बलवंतांचे. मग अशा प्रकारे या सगळ्यावरती काय आहे तर सर्व जीवांची जीवनशक्ती, नंतर तप बोलवलंय, बीज देणारे. की मग आता कशा प्रकारे त्यामध्ये बीज म्हणजे आपण म्हणतो ना की मगाशी म्हटलं मी की जे काही द्यायचं असेल तर त्याप्रमाणे ते 1 मिनिट हा. ओके. आणि म्हणूनच जीवनशक्ती, तप, बीज, बुद्धिमत्ता, बीज म्हणजे तुम्ही जे बीज बोवाल ना त्या रोपांसाठी, तर त्याप्रमाणे हे सगळं सुद्धा इथून पाठवलं जाईल. किंवा म्हणजे त्याप्रमाणे भगवंत सांगतायत की या सगळ्याची हे सगळं जे आहे या विभूती माझ्याच आहेत. आणि त्याप्रमाणे भगवंतांनी त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. सामर्थ्य, मनुष्यातील सामर्थ्य, पृथ्वीवरचा सुगंध, सर्व जीवांवरची जीवनशक्ती, आगीचा उष्णपणा, त्यानंतर अस्तित्वातील सर्व बुद्धिमान म्हणजे बुद्धी देणारी, मग त्यानंतर तप, बीज, शक्ती, बल, या सगळ्या बुद्धिमानांची, शक्तिमान आणि बलवानांचे धार्मिक दिले, बलवानांचे विरोध नाही. ठीक आहे, अशा या जे सगळ्या धार्मिक विभूती. येस माताजी.
हा, जे धार्मिक तत्वांच्या विरुद्ध नाही असे लैंगिक जीवन. येस, असे लैंगिक जीवन म्हणजे तिथे कुठली वासना नाहीये. ते जे काही केलं जातं ते भगवंतांच्या म्हणजे कृष्ण भावनेतून केलं जातं. कुठल्याही तत्वांच्या विरुद्ध जाऊन केलं जात नाही. अशा प्रकारे मग आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. त्रिगुणांनी सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी आहे. माझे स्वरूप जाणीत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे आपण काय बघितलं की हा बद्ध आत्मा, कारण तो जेव्हा या भौतिक प्रकृतीमध्ये येतोय तेव्हा तो बद्ध होतोय. तो कशाने बद्ध होतोय? त्रिगुणांनी. सत्व, रज आणि तम या 3 गुणांच्या प्रभावाखाली हा बंदिस्त होतो आहे. आणि म्हणूनच भगवंतांच्या शक्तीनेच, की कशा प्रकारे भगवंतांच्या शक्तीने आपण या सूचक अभिव्यक्ती जे आपण 10व्या अध्यायात ते बघणार आहोत आणि कालही आपण या सूचक अभिव्यक्ती बघितल्या, की ज्यांचं भगवंतांवर ठाम विश्वास आहे आणि भगवंतांचं पण या भक्तांवरती विशेष प्रेम आहे. आणि म्हणूनच सर्व काही आहे. कारण भगवंत कसे आहेत? भगवंत कशातही अडकण पडत नाहीत. सगळ्याची निर्मिती करायला ब्रह्मांना त्यांनी सांगितलेलं आहे. अनेक मग गायींचं रक्षण करता आहेत, बासरी वाजवता आहेत, वेणू माधुर्य आहे त्यांचं. त्याप्रमाणे अनेक गायींची सेवा केली जाते. अशा सगळ्या गोष्टी असताना भगवंत सांगतात हे सगळं आहे, परंतु आता मला ते परंतु मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही आणि उलट तेच माझ्या अधीन आहेत. कारण भगवंत म्हणतायत की अशा प्रकारे जेव्हा प्रकृतीमध्ये येतोय जीव, जसा पाण्याचा थेंब हा कसा असतो, ट्रान्सपरंट असतो, तो मातीत मिसळला की चिखल होतो तसा. त्याचप्रमाणे या गोष्टीचा आहे की कशा प्रकारे तो जास्तीत जास्त, आणि म्हणूनच भगवंतांच्या याच्यावरती कुठल्याही प्रकारे प्रभाव नाहीये. भगवंत या सगळ्याच्या पलीकडे गुणातीत आहेत जे आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणूनच तेच भगवंतांच्या अधीन होत आहेत. भगवंत नसून भक्तच भगवंतांच्या अधीन होत आहेत. आणि म्हणूनच हे प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही. आता आपण बघतोय की म्हणूनच मग अशा प्रकारे त्रिगुणांनी सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी आहे, माझे स्वरूप जाणत नाही. की कशा प्रकारे 3 गुणांच्या दडपणाखाली, 3 गुणांच्या या गोष्टीखाली आणि तामसिक मोहित झाल्यामुळे ते संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी असं जाणत होतं. कारण अशा प्रकारे ती परिस्थिती माणसाला त्या गोष्टींचा इलाज नसतो, पण त्याप्रमाणे त्या गोष्टींना तोंड द्यायला लागतं. आणि म्हणून आपण आपलं मन, आपली कृष्ण भावना दृढ ठेवली ना, की या सगळ्यावरती आपण मात करू शकतो. त्याला कुठलीच झाड की पत्ती म्हणून तुम्ही निश्चित त्याचा निश्चित नंतर स्वीकारू शकता. अशा प्रकारे या सात्विक, राजसिक आणि तामसिक या 3 गुणांची आपल्याला कळतं आहे की त्रिगुणातीत आणि अविनाशी असं माझं स्वरूप जाणत नाही. कारण कसं येत नाही, सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी मोहित झालेले आहे. आणि त्रिगुणातीत आणि अविनाशी की कशा प्रकारे की भगवंतांचं स्वरूप जाणायला मग नुसताच हा जन्म घेऊन उपयोग नाही की भगवंत आहेत जाणतोय आपण, पूजा अर्चा केली इथे संपले, तसं नाही. की अशा प्रकारे गुणातीत जायचंय. मग त्या सत्व, रज आणि तमोगुणाच्याही पलीकडे ज्यांना जायचं आहे ते त्रिगुणातीत असे भगवंत आपल्याला या 15व्या अध्यायात बघायला मिळणार आहे. आणि अविनाशी असं की जो आपण बघितलं की दुसऱ्या अध्यायामध्ये नैनम छिन्नंती शस्त्राणी नैनम दहती पावका, कशा प्रकारे आपण आत्म्याला कापू शकत नाही, जाळू शकत नाही, उला करू शकत नाही, सुकवू शकत नाही. अशा प्रकारे मग कुठल्याही इतर गोष्टींनी मोहित न झाल्यामुळे संपूर्ण जगत त्रिगुणातीत, अविनाशी आणि माझं स्वरूप जाणीत नाही. मग कोण जाणत नाही? कारण भगवंतांनी कशा प्रकारे सांगितलेलं आहे की 3 गुणांचा प्रभाव तर आहेच, पण हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत अविनाशी आहे. म्हणजे का? कारण पुन्हा तेच सांगते, ममई वांशो जीवलोके, आपण क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखे आहोत बट नॉट क्वांटिटेटिव्हली. कारण समुद्राचा एक थेंब खारट असतो पण अख्खा समुद्रही खारटच असतो. पण कशा प्रकारे त्या गोष्टीला जाणायचं आहे हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि त्या 3 गुणांच्या प्रभावाखाली. आणि आता काही अनेक प्रोग्राम्स आणि डान्स प्रोग्राम्स आणि या सगळ्याच्या प्रिपरेशन चालू झाल्यामुळे काही भक्तही आज कमी होऊ शकलेले आहेत मला दिसतंय. आणि म्हणून अशा प्रकारची कुठलेही स्वरूप भगवंत घेणार नाही. ठीक आहे. सो कारण भगवंत हे कसे आहेत, स्वतः अविनाशी, नैनम छिन्नंती या आत्म्याचं स्वरूप सांगितलं. पण भगवंतांवर कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाहीये प्रकृतीचा. आणि म्हणूनच ते कसे आहेत, ते सच्चित आनंद आहेत. जे आपल्या
शांतीसूत्र बघितलं की ते सगळ्यांचा सुहृद मित्र आहेत आणि ते कशा प्रकारे आनंदमय त्यांचं सगळं जे ज्ञानाने परिपूर्ण आणि पूर्णपणे एकाग्रता आणि अशा प्रकारे ते तिथे त्यांना पूर्णपणे गुणातीत झालेले आहेत आणि म्हणूनच ते भगवंतांना एक मिनिट हा आधीचा श्लोक आहे ना तो हा गुणातीत आणि अविनाशी जे झालेले आहेत ते भगवंतांचं स्वरूप जाणत नाही कारण संपूर्ण जगत कसं आहे की या त्रिगुणातीत कारण मटेरियलिस्टिक आहे सगळं कुठेही प्रकारचं आध्यात्मिक जेव्हा तुम्ही त्या वाटचालीकडे वळाल तेव्हाच तुम्ही भगवंतांना पूर्णपणे जाणू शकाल आणि म्हणून भगवंत हे सत्व रज आणि तमो गुणाच्याही पलीकडे आहेत आणि अविनाशी असा भगवंतांचा आत्मा आहे हे जाणणं की भगवंत हे मन आणि शरीर त्यांचं एकच आहे आणि ते त्रिगुणातीत आहे त्या गुणांच्याही पलीकडे सत्व रज आणि तमो या तीन गुणांच्या पलीकडे असे ते आहेत आणि अशा प्रकारे अविनाशी असं त्यांचं रूप कोणीही जाणत नाही भगवंतांना अनेक अनेक भक्त आहो अनेक देवी देवता जाणत नाही तिथे इतर इतर संतांची आणि काय गोष्ट करावी अशा प्रकारे या त्रिगुणातीत भगवंतांना जाणणं हे सगळ्यांनाच शक्य होत नाही पण भगवंत पुढे जाऊन बघा काय सांगतायत खूप सुंदर श्लोक आहे हा पण हरे कृष्ण हरे कृष्ण दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान् तरन्ति ते तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी माया शक्ती ही अतिशय दुस्तर आहे परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात हरे कृष्ण येस तीन प्राकृतिक गुणांनी पुन्हा आपल्याला या तिघांचा उच्चार सतत येणार आहे 14व्या अध्यायात तुम्हाला बघायला मिळेल की सत्व काय रज काय आणि तमो कारण तिथे आपल्याला गुणातीत विभाग योग म्हणायचंय गुणत्रय विभाग योग की हे जे सत्व रज आणि तीन तम या तीन प्रकारचे जे गुण आहेत त्यांना आपल्याला तीन विभागून जाणायचंय तिथे आणि म्हणून या प्राकृतिक गुणांनी की हे भौतिकतेमध्ये आलेले गुण आहेत आत्मा या गुणांच्या प्रभावाखाली कधी जगतोय जेव्हा या भौतिक प्रकृतीमध्ये तो येतोय आणि ही जी माया शक्ती आणि योग माया म्हणजे योग माया आणि मोह माया ही भगवंतांचीच निर्मिती आहे जसं म्हटलं ना पराशक्ती परा म्हणजे भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आणि अपरा भगवंतांची कनिष्ठ शक्ती आहे आणि म्हणून श्रेष्ठ परा ही आध्यात्मिक आणि कनिष्ठ अपरा ही भौतिक शक्ती आहे आणि तीच माया आहे कारण तिथे योग माया म्हणजे भगवंतांची आध्यात्मिक शक्ती पण मोह माया माया शक्ती ही जी आहे ही भगवंतांची प्राकृतिक शक्ती आहे आणि ती अतिशय कारण ती भगवंतांची निर्मिती असल्यामुळे ती पण तेवढी स्ट्रॉंग आहे जरा तुम्ही थोडंसं कुठेतरी बाजूला जा बरं कृष्ण भक्तांपासून किंवा या कृष्ण सेवेतून की मग गेलात त्या मटेरियलिस्टिक ह्याच्यात आणि पुन्हा त्या सगळ्या ह्याच्यामध्ये अडकले जातात आणि म्हणून तिथे कुठेतरी भगवंत सांगतायत की जे भगवंतांना शरण आले आपण बाजूच्या चित्रामध्ये बघतोय की मग भगवंत हात देतायत पण लक्ष कुठे आपलं अहो आत्माच माहिती नाही तिथे परमात्म्याची काय बात करा आणि म्हणून भगवंत प्रत्येकाच्या जीवामध्ये आहेत की ते कशा प्रकारे आहेत तर परमात्मा स्वरूपामध्ये प्रत्येकाच्या जीवामध्ये आहेत आणि म्हणूनच अशी ही जी महामाया म्हणजे भगवंतांची मोहमाया आहे ती तितकीच स्ट्रॉंग आहे पण जे भगवंतांना शरण आलेले आहेत ते या मोहमायापासून स्वतःचा अगदी योग्य प्रकारे आपण त्याच्यातनं बाहेर पडू शकतो जर ती कृतज्ञता मनापासून असेल आणि जिथे भगवंतांवर विश्वास असेल भगवंत आहेत ज्या प्रल्हाद महाराजांचा दृढपणा बघितला आपण आता एक पिक्चरही येऊन गेला की महाअवतार नावाचा नरसिंह महाअवतार अतिशय सुंदर ती इतकी दृढता आहे मनामध्ये आणि ती दृढता म्हणजे अचंबित करणारी दृढता आहे आणि म्हणून मग अशा प्रकारे ही अतिशय दुस्तर आहे कारण की कशा प्रकारे मोह माया आणि योग माया या दोन्हीही भगवंतांच्या शक्ती आहेत पण आपल्याला योग मायेचा भाग व्हायचा आहे का त्या मोह मायेमध्ये अडकून पडायचं हे मात्र तुमच्यावरती निश्चित आहे बॉल इज इन युअर कोर्ट यू हॅव टू डिसाइड वेदर तुम्ही आध्यात्मिक शक्तीमध्ये जास्त प्रवास करणार आहात की मग त्या मटेरियलिस्टिक प्रपंचात आहात जबाबदारी आहेत त्या टाळू शकतच नाही परंतु तिथेही कृष्ण भावना कशी वाढीस लावून ठेवायची आहे हे निश्चित तुम्ही जाणू शकता मग भगवंत आता सांगतायत चार प्रकारचे कुठले लोक भगवंतांना शरण येऊ शकत नाहीत आणि चार प्रकारचे लोक भगवंतांना पूर्णपणे शरण येऊ शकतात हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण नमान् दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमाः मायया परुतज्ञानास् आसुरं भावमाश्रिताः जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहेत नराधम आहेत ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे आसुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात ते मला शरण येत नाहीत हरे कृष्ण हरे कृष्ण म्हणून इथे चार प्रकारच्या गोष्टी व्यक्ती सांगितल्या आहेत मूर्ख दृष्ट नराधम आणि जे
मोह मायेमुळे म्हणजे या मायेमुळे नष्ट झालेले आहेत यांचं ज्ञान, अशी ही सगळी लोक जी आहेत दृष्ट प्रवृत्तीची, नराधम प्रवृत्तीची, त्यांनी निश्चितच कुठेतरी त्या असुरांची नास्तिक प्रकृती त्यांनी धारण केलेली आहे. आणि म्हणून अशा या नास्तिक प्रकृतीला धारण केल्यामुळे ते भगवंतांना शरण येऊ शकत नाहीत, कारण ते भगवंतांनाच जाणत नाहीत. अशा या प्रकृती का? कारण त्यांची जी वृत्ती आहे ना ती दृष्ट आहे, नराधम आहेत, आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं भगवंतांचं अस्तित्व मान्य नाहीये. मूर्ख आहेत ते, कारण त्यांच्याकडे तेवढं ज्ञान नाहीये. अल्पशा ज्ञानाने काय म्हणतात ना, पिवळ्या हरकुंड, अगदी अर्ध्या हरकुंडात सुद्धा पिवळे होणारे व्यक्ती, कारण अगदी अल्पज्ञान आहे, पण त्यामध्ये ते अतिशय स्वतःला कुठेतरी खूप जाणकार समजले जातात. आणि त्याप्रमाणे हे मूर्ख, दृष्ट, नराधम, राक्षस लोक भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाहीत, कारण हे तमोगुणातल्या या व्यक्ती आहेत. आणि निश्चितच या व्यक्ती पुन्हा कधीही शरण येऊ शकत नाहीत भगवंतांना. आणि मग हे असे दिलेले आहेत बघा, तुम्ही बघताय की कशा प्रकारे अघोरी पाप करता आहेत, आणि हा गाढवाच्या पाठीवर एवढं ओझं देऊन कशा प्रकारे ते कर्म त्या गाढवासारखं मेकॅनिकली ते कर्म केलं जात आहे. इथे आपल्याला दिसतंय की ही व्यक्ती जी आहे ती अतिशय कठोर तप करतायत, एका पायावर तप करून, पण तिथे आत्म्याला कुठेतरी त्रास होतोय हो त्याचा, आणि तुम्ही त्या जीवात्म्याला त्रास देता आहात. आणि त्याचप्रमाणे इथे आपण बघतोय जगाई मधाई, चैतन्य महाप्रभूंनी कशा प्रकारे उद्धार केला, प्रभू नित्यानंद प्रभूंच्या सांगण्यावरून कशा प्रकारे त्यांनी या जगाई आणि मदाईचा, की जे अत्यंत काय म्हणतात काय अतिशय कमी दर्जाच्या सगळ्या गोष्टी करायचे, आणि कशा प्रकारे त्यांना वाईट व्यसनं होती, त्यानंतर दारू पिणं आणि अनेक वेगवेगळ्या जुगार खेळणं, बायकांबरोबर असं अनैतिक संबंध, या गोष्टी, बऱ्याच गोष्टी ते करत होते. परंतु जेव्हा नित्यानंद प्रभूंनी त्यांना कृष्ण भावनेमध्ये येण्यासाठी सांगितलं, तर तिथे तेव्हा त्यांनी त्यांना कशा प्रकारे त्यांना कुठल्याही गोष्टी त्यांच्या ऐकलेल्या नाहीयेत, पण तिथेच नित्यानंद प्रभूंनी त्या मदाईला सांगितलं, आणि त्यानंतर त्या जगाईनी त्या एक तिथला दगड होता ना तो मारून फेकला प्रभू नित्यानंद प्रभूंवर. नित्यानंद प्रभू म्हणजे आपण पंचतत्वामध्ये ऐकलत ना, की चैतन्य महाप्रभू हे जे कृष्णाचाच अवतार, नित्यानंद प्रभू आहेत, त्यानंतर बलरामांचे अवतार आहेत नित्यानंद प्रभू, त्यांचेच भाऊ सख्खे, आणि त्यानंतर आपल्याला सोनाली आणि सॉरी, एक मिनिट हा, नित्यानंद प्रभू हे त्यांचे भाऊ आहेत, बलरामांचा अवतार आहेत. आणि मग आपल्याला जे गदाधर पंडित आहेत, श्रीवास ठाकूर आहेत, आणि या सगळ्यांनी म्हणजे हे सुद्धा पंचतत्वातलेच आहेत, की त्या सगळ्यांना आपण नमन करतो. आणि म्हणूनच हे जे नित्यानंद प्रभू आहेत हे भगवंतांशी जोडलेले आहेत, म्हणजे अतिशय निकट आहेत. चैतन्य महाप्रभू हे भगवंतांचा अवतार आहेत, प्रत्यक्ष कृष्णाचा अवतार आहे, तर हे त्यांचेच भाऊ म्हणजे बलरामांचा अवतार आहेत. आणि ते चैतन्य महाप्रभूंना सांगतायत की तुम्ही कुठल्याही प्रकारचं, मग हा जेव्हा त्यांच्यातला एक व्यक्ती असतो, जगाई मदाई ही जी कथा आहे इथे तुम्ही बघता आहात, तर त्यांना तो एक दगड मारून फेकतो, तेव्हा त्याला नामस्मरण करायला सांगतो. हे प्रभू नित्यानंद जेव्हा यांना नामस्मरण कर, हे अतिशय वाईट प्रवृत्तींमध्ये अतिशय त्यांनी काय म्हणतात ना, दारू आणि जुगार आणि अनैतिक संबंध, याच्यामध्ये या सगळ्या त्यांच्या वाईट सवयी असतात, आणि ते अशा आसुरी प्रवृत्ती त्यांची असते. परंतु तिथे नित्यानंद प्रभूंनी त्यांना नामस्मरणाच्या मार्गामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, आणि त्या प्रयत्नामध्ये त्यांना त्या मदाईनी एक दगड मारून फेकलेला आहे, की त्यांच्यामुळे नित्यानंद प्रभूंच्या कपाळातून रक्त वाहू लागतं. आणि हे बघून मग जे नित्यानंद प्रभूंचे सगळे भक्त असतात ते जाऊन चैतन्य महाप्रभूंना सांगतात की असं असं झालेलं आहे. चैतन्य महाप्रभू एकदम चिडतात आणि क्रोधित होतात, आणि ते सुदर्शन चक्र काढणार तेवढ्याच नित्यानंद प्रभू सांगतात की तुम्ही तुम्ही उद्धार करण्यासाठी आलेला आहात भक्तांचा, तर तुम्ही यांना मारू नका, यांना तारून न्या. आणि म्हणूनच मग ते उद्धार करतात जगाई मधाईला, मग त्यांना शरण गेलेले आहेत. आणि अशा प्रकारे बघा, नित्यानंद प्रभूंची मर्सी, की नित्यानंद प्रभूंच्या कृपेमुळे चैतन्य महाप्रभू सुद्धा प्रसन्न झालेले आहेत अशा या आसुरांचा. पण तसंच आसुर जी प्रवृत्ती आहे, मात्र आपण हिरण्यकश्यपू बघू, शिशुपाल बघू, कंस बघू, रावण बघू, यांनी आयुष्यभर कृष्ण कृष्ण केलं, परंतु कुठल्या वाईट भावनेने केलं. आणि अशा प्रकारे या तामसिक भावनेमध्ये ज्यांनी हे तप केलेले आहेत ते कधीच भगवंतांना शरण येऊ शकत नाही. पण त्यांना मोक्ष का मिळाला? कारण त्यांना भगवंतांकडून मरण प्राप्त झालेलं आहे. मग पुढे आपल्याला चार प्रकारच्या व्यक्ती दिसतात की जे भगवंतांना शरण जाऊ शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. चतुर्विधा भजन्ते मां जना सुकृतिनोऽर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हे भरत श्रेष्ठ अर्जुना, चार प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करू लागतात: आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी.
हरे कृष्ण. जशा 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येऊ शकत नाही, तशा 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येतात. त्या कुठल्या आहेत? आर्त, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. आर्त, आर्त म्हणजे जो संकटामध्ये आहे. अर्थार्थी म्हणजे कसं की ध्यान म्हणजे आपलं अं, अं, धनाचं ज्यांना मार्जन करायचं आहे ते अर्थार्थी. आणि त्यानंतर ज्ञानी की ज्यांना ज्ञान आहे, आणि जिज्ञासू की ज्यांच्याकडे उत्सुकता आहे. अशा 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना निश्चित शरण येतात. आणि जेव्हा या व्यक्ती शरण येतात तेव्हा त्यांना कळतं की भगवंत काय आहेत. आणि म्हणून त्यांचं उदाहरण घेण्याचं झालं तर आपल्याला ही उदाहरणं दिसतात. ही आर्त म्हणजे गजेंद्र मोक्ष, खूप सुंदर गजेंद्र मोक्षाची स्तुती आहे. आणि गजेंद्र मोक्ष यांचा जो अवतार आहे, तर त्यांनी अतिशय संकटामध्ये असताना भगवंतांचा धावा केलेला आहे. आणि भगवंतांना या इथे मगरीने त्यांचा पाय पकडलेला असो, ही खूप सुंदर कथा आहे, जी तुम्हाला पुढे सांगितली जाईल. कारण आता जास्त 4:30 ऑलरेडी वाजलेत. आपण पुढच्या एक 10 मिनिटामध्ये आपला अध्याय संपेल, पुढे जाणार नाही. कारण काही म्हणून मी जास्तीचं ज्ञान थोडंसं रिस्ट्रिक्ट करते, जे तुम्हाला पुढच्याही टप्प्यांवर मिळणार आहे. तर इथे गजेंद्र मोक्ष जे आहेत, तर ते त्यांनी कमळ अर्पण केलेलं आहे. अतिशय आर्त अवस्थेमध्ये त्यांनी भगवंतांचा धावा केलाय. तशी द्रौपदी आहे की जिचं वस्त्रहरण होत होतं भर सभेमध्ये, पण तिने तिथे भगवंतांचा धावा केलेला आणि भगवंत धावून आलेले आहेत आणि तिची लज्जेचं रक्षण केलेलं आहे भगवंतांनी. तसंच आपल्याला दिसतंय अर्थार्थी म्हणजे ध्रुव महाराज, की ज्यांना ढकलून दिलं त्यांच्या वडिलांच्या मांडीवरून. आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं, त्या सावत्रायांनी ढकलून दिल्यानंतर त्यांच्या आईने सांगितलं, हा प्रश्न तू मला नको विचारू, जाऊन भगवंतांना विचार आणि कृष्णाचा धावा कर. आणि एवढंच आता 5 वर्षाचे ध्रुव महाराज जंगलामध्ये जाऊन भगवंतांचं नामस्मरण करतात. कोणाच्या मार्गदर्शनाने? तर नारद मुनींच्या. ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि अशा प्रकारे नामस्मरण करून जेव्हा भगवंत प्रत्यक्ष त्यांना 6 महिन्यांनी भेटतात, तेव्हा ते म्हणतात की मला दुसरं तिसरं काही नकोय, मला फक्त तुमची सेवा करायची. आणि मला वास तुम्ही तुम्ही दर्शन दिलेलं आहे, मला आता कशाचीच मला कुठलीच इच्छा नाहीये काही महिन्याची. म्हणजे त्यांचं अर्थार्थी होतं, त्यांना धन हवं होतं, त्यांना राज्य हवं होतं, भगवंतांच्या म्हणजे आपल्या वडिलांचं राज्य हवं होतं. पण भगवंतांवर बघितल्यावर, भगवंतांचं दर्शन घेतल्यावर काहीच नको होतं. ज्या भगवंतांनी त्यांना ध्रुव तारा म्हणून त्यांना ते अढळ स्थान दिलेलं आहे, अशा या ध्रुव लोकावरती. त्यानंतर मग सुग्रीव आणि रामचंद्रांचं उदाहरण दिलेलं आहे की त्या कशा प्रकारे सुग्रीवाला राज्य करण्यासाठी रामाचं त्यांनी भक्ती केलेली आणि रामांनी त्यांना वाचवलंय. असे हे सुग्रीव सुद्धा रामभक्ती आणि हनुमानाची भक्ती आपल्याला दिसते. असे हे हनुमान सुद्धा भगवंतांचे अतिशय नित्य दास आहेत. आणि ज्या त्रेतायुगामध्ये आपण बघितलं की हनुमान भगवंतांचे दास आहेत. ज्ञानी, ज्ञानी कोण आहेत? तर शुकदेव महाराज, ज्यांनी भागवतम सांगितलेलं आहे परीक्षित महाराजांना, जे जिज्ञासू आहेत की त्यांना 8 दिवसांनी तुम्हाला मरण येणार आहे असं सांगून सुद्धा पण त्यांनी भगवंतांना जाणून घेण्याची जिज्ञासा दाखवली. असे जिज्ञासू म्हणजे परीक्षित महाराज. आणि जे शुकदेव मुनी आहेत, ज्यांनी हे ज्ञान दिलेलं आहे भागवताचं, ते ज्ञानी आहेत. तसे जिज्ञासू आपल्याला दिसत आहेत. नैमिषारण्यामधले हे 88,000 जे काही ऋषी आहेत, ते सुद्धा अनेक प्रश्न विचारतायत, ते पण जिज्ञासू आहेत. असे हे सगळे उदाहरण आपल्याला इथे दिसत आहेत. आणि म्हणून हे जे 4 प्रकारच्या व्यक्ती आहेत, या भगवंतांना शरण जाऊ शकतात. कारण त्यांच्यामध्ये ती भावना असते, आर्ततेची भावना असते. भगवंतांना दृढतेने, भगवंतांच्या भक्तीमध्ये ते दृढ होऊ शकतात. असे अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू निश्चितच भगवंतांना शरण जाऊ शकतात. आणि त्या सगळ्यामध्ये पण कोण श्रेष्ठ आहे, तर आपण ऐकूया. हरे कृष्ण माताजी. कृष्ण, यापैकी जो पूर्ण ज्ञानात आहे आणि जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो तोच श्रेष्ठ, कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो मला प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्ञानामध्ये अशा प्रकारे ज्ञानी व्यक्तीला श्रेष्ठ सांगितलेलं आहे, जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो. कारण की जो ज्ञानात आहे, ज्यांनी हे ज्ञान पूर्णपणे भगवंतांना जाणलेलं आहे, जो भगवंतांना जन्म कर्मच मे दिव्यन योमा व्यक्ती तत्वतः, की भगवंतांना तत्वतः की ज्ञानाने, त्या ज्ञानाचं अनुशीलन करून ज्याने जाणलेलं आहे, तो भगवंतांना निश्चित प्रिय आहे. आणि मगच तो भक्तीमध्ये स्वतःला दृढ करू शकतो, तो भक्ती सेवेमध्ये निश्चितच मग्न होऊ शकतो, तो भगवंतांना अतिशय प्रिय आहे. हेच भगवंतांनी 12व्या अध्यायातही सांगितलं की कोण भक्त मला प्रिय आहे. आणि तिथे तुम्ही अनेक भक्तांचं वेगवेगळं वर्णन ऐकाल की भगवंतांच्या भक्तीमध्ये कोण श्रेष्ठ आहे असे. पुढे जाऊया आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते, वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते, तो मी अस्तित्वातील गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. जो आपण ती मॅरेथॉनचं बघितलं ना पहिल्या श्लोकामध्ये, की अत्यंत दुर्लभ असतो असा महात्मा, की जो भगवंतांना जाणू शकतो. की मग अर्जुनाने भगवंतांना जाणले. अर्जुन तर भगवंतांचा लाडका भक्त आहे. अर्जुनाला कुठेच कन्व्हिन्सिंगची गरज नव्हती. परंतु अर्जुन हा आपल्या सामान्य माणसांचं प्रतिनिधित्व करतोय. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावं यासाठीच भगवंतांनी हा सगळा प्रपंच केलेला आणि सगळं हे जे प्रयोजन भगवंतांचं आहे. आणि म्हणून अनेक अनेक जन्म मृत्यूनंतर मग अनेक जन्म घ्यायला लागतील हो कदाचित याच्यासाठी. एका जन्मात हे शक्य नाहीये. आणि म्हणूनच जसं आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं की देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस तत्र न मुह्यती. कारण हे अनेक अनेक जन्म कसे, हा देह आहे ना, हा नश्वर देह आहे. आणि अशा प्रकारे हा नश्वर देहाला तुम्ही अविनाशी आत्मा जो आहे तो मात्र अविनाशी आहे. हा आत्मा, हा प्रवास त्याचा चालू असतो. आणि म्हणूनच अनेक जन्म जरी घेतले तरी या मृत्यूनंतर अनेक जन्मांनंतर, की कदाचित एका जन्माने नाही, दोन जन्माने नाही, 10, 50, 100 जन्मांनी का होईना आपण भगवंताला निश्चित पूर्णपणे जाणू शकतो. कारण ते ज्ञान, वास्तविक ज्ञान, त्याला ते ऍब्सोल्यूट तत्व जे आहे ना, ते जे पूर्णपणे ज्ञान भगवंतांविषयीचे आहे, की सगळ्याचे कारण भगवंत आहेत. सगळ्याचं परम कारण, कारणांचं कारण परमतत्व आणि परमधाम परमतत्व हे भगवंत आहे. अशा प्रकारे जो हे भगवंतांना बहुनाम जन्म नाम म्हणते. आणि म्हणून अनेक जन्मानंतर सुद्धा असा ज्या गोपी दाखवलेल्या आहेत बघा, की या भगवंतांशी इतक्या जोडल्या गेलेल्या आहेत. हो, हे भगवंतांचं जे नातं आहे गोपींशी, की गोपी इतक्या निकट आहेत भगवंतांशी, की त्यांचा राग होता हो ब्रह्मांवर. की जेव्हा सृष्टीची निर्मिती केली तेव्हा ब्रह्मांवर रागावलेलं की तू पापण्यांची का निर्मिती केली तुम्ही, की त्या पापण्या लवल्या की आम्हाला एक क्षण भगवंत दिसत नाही. इतका सुद्धा विरह त्यांना सहन होत नाही. अशा या गोपी भगवंतांच्या इतक्या दृढ श्रद्धेमध्ये आहेत. आणि असे अतिशय दुर्लभ महात्म्य आपण बघतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्यांचं ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेलं आहे. मग कसं आहे माहितीये का, की आपण जो तिसरा अध्याय बघितला, पाचवा अध्याय बघितला, कर्मयोग बघितला, कर्मकांड ते कर्मयोग. मग आपण जेव्हा त्या फ्रुटिटिव्ह म्हणजे आपण फळं मिळण्याच्या अपेक्षेने जेव्हा काही कर्म करतो ना, की मला हे हवंय, मला ते हवंय, मला ते मिळू दे, मला हे मिळू दे, हे भौतिक कामना आहेत या सगळ्या. आणि मग ह्या कामनांमध्ये, की मग त्या डिझायर्स आहेत ना, त्या एंडलेस आहेत हो. त्या कितीही तुम्ही पूर्ण केल्या ना, की तुम्हाला मग एमएटी घेतली तरी तुम्हाला म्हणजे साधी तुम्ही मग बघा की साधी कुठली गाडी फोर व्हीलर घेतली, त्यानंतर मग फोर्ड घेतली, त्यानंतर मग बीएमडब्ल्यू हवी आहे, मग मर्सिडीज हवी आहे, मग लिमोझिन हवी आहे. म्हणजे ती कामना पूर्णच होत नाही हो. इट इज एंडलेस. कारण ती ग्रीड आहे ना, ती पूर्णच होत नाही. मग मला इतकं प्रमोशन, मला इतका हुद्दा मिळाला, अजून मिळायचंय, अजून मिळायचंय, अजून मिळायचंय. मग ती जी ग्रीड आहे ना, ती तुम्हाला कुठेतरी त्या तामसिकतेमध्ये इतकं काय म्हणतात ना, त्याला कुठल्याही मार्गाला जाण्यासाठी सुद्धा प्रत्युक्त करत असते. अशा प्रकारे ज्यांचं मन कामनांनी हिरावलेलं आहे ते मग देवी देवतांना, मग ह्या ज्या देवी देवता आहेत ना, इथे कुठेतरी खूप नाजूक बाब आहे, ती नीट समजून घ्या. की ह्या ज्या देवी देवता आहेत ह्या भगवंतांच्या, जसं आपण म्हणतो ना, एक शाळेचा कोणतरी प्रिन्सिपल असतात आणि बाकी सगळ्या ज्या भगवंतांच्या अधीक्षतेखाली, आणि मग त्या शाळेमध्ये सगळे जे त्या प्रिन्सिपलच्या अंडर असतात, सुपरवायझर असतात, वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या पात्रतेची लोक असतात. तर तशाच प्रकारे हे सगळे भगवंतांचे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत. आणि ह्या भगवंतांच्या सगळ्या ज्या शक्ती आहेत ते भगवंतांच्या अतिशय निकट आहेत. आणि त्याप्रमाणे ते ज्या काही आपल्या कामना असतात त्या पूर्वत असतात भगवंतांच्या आज्ञेनुसार. आणि आपल्या स्वभावानुसार आपण त्या आराधनेच्या विविध, मग आपण त्या स्वभावानुसार, मग सत्व असो, रज असो, तमो असो, सात्विकता कुठेतरी काय आहे, गुणांनी बांधली आहे. पुढे जाऊन तुम्ही याच्याबद्दल अजून जाण, की सात्विक व्यक्ती आहे ना, ती कुठेतरी कर्मकांडात नाही, तर ते कुठेतरी कर्मयोग म्हणजे फळांची अपेक्षा न करता ते कर्म करत असतात. राजसिक व्यक्ती असते ती तुम्हाला कुठेतरी अडकलेली दिसेल, मला हे हवंय, मी हे केलं की मला हे मिळू दे. आणि तामसिक व्यक्ती तर काय स्वतःच्याच विश्वामध्ये असते, ते विकर्मामध्ये असतात, कुठेतरी सगळं विरुद्ध करत असतात, मी म्हणेल तीच पूर्व दिशा. अशा प्रकारे स्वतःच्या स्वभावानुसार विविध गोष्टींचं पालन करत असतात.
आणि त्यानुसार ते वेगवेगळ्या देवी देवतांची पण स्वतः पूजा करत असतात. आणि मग तिथे कुठेतरी ती कामना असते मनामध्ये, मला हे मिळू दे, मला ते मिळू दे. हे सगळं ठीक आहे, तुम्ही देवी देवतांची पूजा करणं, कारण या सगळ्या भगवंतांच्या निकट आहे, ही पूजा तर निश्चितच केली पाहिजे. पण तिथे कुठेतरी अपेक्षा नको, निरपेक्ष भावनेने ते करणं महत्वाचं आहे. कारण भगवंत सांगतात, मी प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपाने स्थित आहे. त्यामुळे विशिष्ट देवतेची उपासना करण्याची जेव्हा तुम्ही इच्छा कराल, तर ती इच्छा भगवंत निश्चित पूर्ण करील, जेव्हा तिथे दृढता असेल. हो, जसं मी म्हटलं की श्रद्धा, भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे. आणि ती श्रद्धा दृढ होणं हे महत्वाचं आहे. नुसतंच मेकॅनिकल नकोय सगळ्या गोष्टी. आणि म्हणून तेव्हा ते समर्पित करणं स्वतःला. म्हणून कृष्ण हे अवतारी आहे. म्हणून ही जी तुम्ही स्वतः सगळ्या देवी देवतांची पूजा करणं हे निश्चितच योग्य आहे. पण त्याप्रमाणे तुम्ही भगवंतांना उच्च समजून त्यांची पूजा करणं, ते ऍड करणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की या सगळ्यावरची दृढ श्रद्धा सुद्धा माझ्याच भावनेने होतीये. आणि म्हणूनच ती श्रद्धा भगवंतच दृढ करतायत. पण इथे हा भाव महत्वाचा आहे. भगवंत भावाग्रही जनार्दन आहेत, तशा या देवी देवता सुद्धा भगवंतांच्याच निकट आहेत. आणि म्हणूनच ते भगवंतांच्या नियंत्रणाखाली या सगळ्या गोष्टींची पूर्तता करतात. म्हणून मग तिथे ही ग्रॅटिट्यूड, फक्त तिथे तुमची कृतज्ञता महत्वाची आहे. तिथे फक्त ते फळांची अपेक्षा नकोय. तिथे ती निरपेक्ष भावनेने उपासना करणं हे जास्त महत्वाचं आहे. कारण प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो परमात्मा आहे, आत्मा आहे आणि परमात्मा आहे. 13व्या अध्यायात तुम्ही खूप सुंदर जाणार आहे की हा आत्मा आणि परमात्मा, कारण आपण या परमात्म्याचाच अंश आहोत. म्हणून आपण भगवद्गीता जाणू शकतोय. हो, आपण का जाणू शकतो, का आपल्याला हे ज्ञान दिलंय, कारण आपण परमात्म्याचे अंश आहोत. म्हणून परत म्हटलं की ममई वांशो जीवलोकी, आपण या भगवंतांचे अंश आहोत. म्हणून आपण आध्यात्मिक आहोत, मूळ आध्यात्मिक आहोत. म्हणून ती श्रद्धा दृढ करणं हे भगवंतांवरच हवं. आणि म्हणूनच अशा प्रकारे ही निरपेक्ष भावनेने उपासना करणं हे जास्त महत्वाचं आहे, की त्याप्रमाणे तुम्ही ती श्रद्धा दृढ करू शकाल. ती श्रद्धेमधली दृढता महत्वाची आहे, हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. याच्यामध्ये अजूनही पुढे तुम्हाला काही श्लोक आहेत, काही पुढच्या अध्यायांमध्ये सुद्धा याविषयी अजून चर्चा केली जाईल, तेव्हा तुम्हाला तेजस्विनी माताजी अजूनही सांगतील याबद्दल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो. परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे जे वस्तुतः हे जे लाभ मिळाले आहेत ना, जसं आता देवी देवता आपण बघतो आहोत, भगवंतांच्या इतक्या निकट आहे. विष्णू तिथे बसलेत लक्ष्मीसह, आणि सगळ्या देवी देवता आपल्याला दिसत आहेत बघा. तिथे तुम्हाला ब्रह्मा शिव यांनी सुद्धा भगवंतांची उपासना केलेली आहे, विष्णूची उपासना केलेली आहे. आणि म्हणूनच त्यांच्या नियंत्रणाखाली हे सगळे जे लाभ आहेत ते भगवंतांच्या इच्छेनेच ते तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. आणि म्हणूनही कुठल्याही देवतेची, कारण कसं आहे ना, की अशा प्रकारे जे देवलोकांची म्हणजे त्यांना स्वर्गलोक प्राप्त होतो जे पुण्यकर्म करतायत. आता आपण जे राजसिक लोक बघू, ते पुण्यकर्म करतात, कुठल्या का अपेक्षेने होईना पण पुण्यकर्म तर करतायत. मग ते पुण्यकर्म त्यांना कुठे नेतं, स्वर्गलोकाची प्राप्ती करून देतं. म्हणजे तिथे तुम्हाला देवी देवतांचे लोक तो असतो, आणि तिथे तुम्हाला अनेक स्वर्ग सुखाची, आपण म्हणतो ना मेनका अप्सरा, आणि अनेक सुखांमध्ये तुम्ही लोळत असता. पण तिथे पुन्हा कुठेतरी काय असतं माहितीये का, पुढे तुम्हाला गेल्यावर कळेल की हा स्वर्गलोक पण इथे सुद्धा जन्ममृत्यू आहे. आणि म्हणून तिथे जेव्हा तुमचं पाप पुण्य असतं, ते पुण्य क्षीण झालं की पुन्हा तुम्हाला मृत्यू लोकात म्हणजेच पृथ्वीवर जन्म मिळतो. आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतात, अल्पबुद्धी लोक, ज्यांना कमी ज्ञान असतं, ज्यांना भगवंतांविषयी अचूक आणि असं सखोल ज्ञान नाहीये, ते देवी देवतांची उपासना करण्यात मग्न असतात, कारण त्यांना ते लाभ हवे असतात. परंतु ते लाभ तेवढेच घेऊन तेव्हा स्वर्गलोक मिळतो. पण ज्यांना भगवंतांची उपासना जे करतायत, तिथे ते निर्व्याज पद्धतीने, निर्मळ पद्धतीने, कुठल्याही निष्काम पद्धतीने जेव्हा ही उपासना केली जाते, तेव्हा भगवंत त्या भक्ताच्या उपासनेची काळजी घेतात आणि पुन्हा त्या धामाला परत पोचवत नाहीत. म्हणजे मृत्यू लोकामध्ये पुन्हा जन्म न येता त्यांना परमधामाची निश्चित प्राप्ती होते, गोलोक वृंदावनाची प्राप्ती होते. मग ते वैकुंठ किंवा गोलोक धामाला जातात. निश्चित ते भगवंतांचे भक्त असतात निरपेक्ष पद्धतीने, आणि अशा निष्काम पद्धतीने ते भगवंतांची उपासना करत असतात. आणि म्हणून भगवंत आहेत ना, तुम्हाला पाहिजे ते नाही मिळणार,
पण तुमच्यासाठी योग्य आहे ना ते भगवंत सगळं देते. तुम्ही म्हणाल मला हे पाहिजे ते पाहिजे, नाही. म्हणून आपण म्हणतो ना, जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय. कारण भगवंतांना काळजी आहे. भगवंत तुम्हाला जे आवश्यक आहे, जे तुमच्यासाठी योग्य आहे ते भगवंत निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचवतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. असं हे मायावादी लोक आहेत. मग आपण जर पूर्वीचं असं काही बघितलं म्हणजे जेव्हा काय तुम्हाला उदाहरण देता येईल? येस, तुम्हाला मायावादी आणि निराकारवादी हे दुसऱ्या अध्यायामध्ये काही गोष्टी सांगितल्या, जिथे आपण ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 स्वरूपामध्ये भगवंतांना जाणतो. टप्प्याटप्प्याने भगवंतांना जाणलं जातं. मग ब्रह्मस्वरूप जे आहे हे निराकार आहे. म्हणजे इथे कुठेतरी कुठलंही रूप नाहीये भगवंतांचं. मग परमात्मा हे भगवंतांचं चारधाम म्हणजे चार भुजाधारी रूप आहे, ज्या वैकुंठ धामामध्ये जे आहेत, जे परमात्म्याला मानतात. मग जे निराकारवादी जे आहेत, मायावादी लोक आहेत, ते भगवंतांच्या अस्तित्वाला मान्य करत नाहीत. आणि त्यांना काय वाटतं, तर त्यांना कशा प्रकारे भगवंत हे निराकार होतो आणि आता व्यक्तित्व म्हणजे आता भगवंतांनी द्विभुज रूप धारण केलंय, की जेव्हा अर्जुनाला भगवद्गीता सांगताना हे द्विभुजामध्ये आलेले आहेत. आणि त्यांच्या अज्ञानामुळे ते भगवंतांचं जन्म आणि कर्माचं रहस्य जाणूच शकत नाही, कारण तिथे ज्ञान नसतं हो. तिथे ज्ञानाचा अभाव आहे. आणि म्हणून त्यांना जे निराकार भगवंत वाटतायत आणि भगवंत कधी साकार वाटतायत, ते त्यांच्या अज्ञानामुळे आहे. त्यांना वाटतंय आता भगवंतांनी निराकार आहेत आणि नंतर मग ते पृथ्वी तलावर येताना साकार रूप घेऊन येतात आणि पुन्हा जेव्हा ते इथून अदृश्य होतात तेव्हा ते पुन्हा त्या निराकार रूपामध्ये असतात. असे कुठेतरी म्हणजे त्यांचे हे तर्क आहे, हे तर्कवादी लोक आहेत. हे तर्कवादी लोक आहेत ना, हे कुठेतरी पुन्हा भगवंतांना शरण येऊ शकत नाहीत. भगवंतांनी 12व्या अध्यायात तरी म्हटलंय की निराकारवादी लोक हळूहळू भगवंतांना शरण जाऊ शकतात, कारण ते निदान भगवंतांच्या शक्तींना तरी मानतायत. म्हणून ते हळूहळू त्यांना त्रास होईल, कारण ते पूर्णपणे भगवंतांना जाणत नाहीयेत. मग त्यासाठी त्यांना ज्ञानाचं अनुशीलन केलं पाहिजे, त्यांना अभ्यास केला पाहिजे. आणि त्या ज्ञानानेच ते भगवंतांना पूर्णपणे जर जाणू शकले, तर ते पुन्हा परमधामाला जाऊ शकतात, भगवंतांच्या गोलोकधामाला जाऊ शकतात. परंतु जर ते ज्ञानाचं तिथे अज्ञान असेल आणि तिथे ज्ञानाचा अभाव असेल, तर मात्र भगवंतांचं अविनाशी रूप भगवंत ते जाणूच शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंग शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाहीत. अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, घडत असणारे सर्व आणि भविष्यकाळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग कसं आहे ना, ज्या निराकार लोकांबद्दल सांगितलं ना, कारण एखादी पेंटर असतो बघा, तो पेंटर असतो, त्याचे पेंटिंग्स असतात, तो ठराविक लोकांना अगदी डिटेल्ड मध्ये सांगतो, पण ज्यांना त्याचं ज्ञान नाहीये त्यांना तो त्याच्याविषयी काय फार एक्सप्लेन करत नाही. तसंच भगवंत म्हणतायत की मग मूढ आणि अज्ञानी लोक आहेत ना, ते भगवंत त्यांच्यासमोर भगवंत कधी प्रकटच होत नाही, पण भक्तासमोर भगवंत निश्चित प्रकट होतात. आणि म्हणून ते त्यांच्या अंतरंगात त्यांच्या योगमायेद्वारे भगवंत अशा निराकार लोकांसमोर प्रकट होत नाहीत, कारण त्यांना मूढ असतात, अज्ञानी असतात. मग ते निराकार पण नाही, ते अज्ञानीच आहेत. ते मूढ लोक आहेत. ज्या 4 प्रकारच्या लोकांमध्ये आपण बघितलं ना, त्यांना भगवंत कधीही प्रकट होत झालेले दिसत नाहीत, कारण भगवंत आपल्या योगमायेद्वारे लपून राहतात. भगवंत तिथे अदृश्य राहतात, त्यांच्यावर अजन्म आणि अच्युत असल्याचं ते जाणूच शकत नाही. कारण ती जी माया आहे ना, ही भगवंतांची माया अतिशय स्ट्रॉंग आहे हो. ती योगमाया असो मोहमाया असो, ती अत्यंत स्ट्रॉंग आहे. आणि म्हणून त्या मोहमायेमध्ये जास्त गुरफटायचं नसेल, तर भगवंतांच्या योगमायेमध्ये शिरणं हे जास्त आवश्यक आहे. म्हणून त्या आध्यात्मिक शक्तीकडे भगवंतांच्या, कारण आपण मूळ आध्यात्मिक आहोत, आणि म्हणून या आध्यात्मिक प्रवासामध्ये पूर्णपणे जास्तीत जास्त ऍडव्हान्स होऊन आपण भगवंतांच्या परमधामाला परत जाऊ शकतो. आणि भगवंत हे कसे आहेत? भगवंत हे सच्चित आनंद आहे. भगवंतांकडे सत म्हणजे भगवंत शाश्वत आहे, चित म्हणजे सगळ्याचं ज्ञान आहे. त्यांना भूतकाळातलं कळतंय, वर्तमान काळातलं कळतंय, त्यांना भविष्य काळातलं कळतंय. म्हणूनच अर्जुनाला ते सांगतात 4थ्या अध्यायामध्ये की हाय, हे पूर्वी झालेलं हे तुला आठवत नाही, हे मला आठवतं. कारण भगवंत हे आध्यात्मिक आहे, अर्जुन हा भौतिक आहे, आपण मटेरियलिस्टिक याच्यात आहोत. आणि म्हणून तेव्हा तू जाणू नाही शकत हे. पण त्याच वेळी भगवंतांच्या इतकं वय असून सुद्धा अर्जुनाला हा प्रश्न पडला की मग मी तेव्हा कुठे होतो?
तर तेव्हा भगवंतांना म्हणतात तूही तिथे होतास पण तुला ते आठवणार नाही. अनेक जन्म भगवंतांना आठवत आहेत कारण भगवंत हे कसे आहेत, आध्यात्मिक आहे. भगवंतांचं शरीर आणि मन हे एकच आहे. भगवंतांचं शरीर मन वेगळं नाही. एक सेकंद द्या. बस. तर अशा प्रकारे भगवंत सगळं जाणतायत. भगवंत सगळ्या जीवांना जाणतायत कारण भगवंत मूळ आध्यात्मिक आहेत. पण आपलं तेवढं ज्ञान नाही. आपल्याला ते ज्ञान जाणून भगवंताला जाणायचं. आणि म्हणून भगवंत म्हणतात मला कोणीही जाणत नाही. कारण तो असा खूप दुर्लभ, सुदुर्लभ समहात्माच असतो जो भगवंताला तत्वतः जाणू शकतो. आणि भगवंत हे कसे आहेत, आध्यात्मिक आहेत. ते या सगळ्याच्या पलीकडे आहेत आणि म्हणून ते गुणातीत आहे. जे आपण आधीच्या श्लोकांमध्ये ऐकलं की सत्व रज आणि तमो गुणांच्या पलीकडे भगवंत आहे. भगवंतांवर कशाच्याही या मटेरियलिस्टिक गोष्टीचा प्रभाव नाही. भगवंत या पलीकडे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 28. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वन्द्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रताः. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्मे केली आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. हरे कृष्ण. सगळ्या कर्माचा खेळ आहे बघा. जसं म्हटलंय ना भगवंतानी की या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केलेली आहेत आणि ज्यांची पापकर्म पूर्ण नाहीशी झाली आहेत. कसं आहे की माताजींनी तुम्हाला सांगितलं असेल कर्म, कर्म अकर्म आणि विकर्म. तर हा सगळा कर्माची गुंतागुंत आहे. तर जितकं आपण चांगलं, जसं आपण म्हणतो ना इन्व्हेस्टमेंट बँकेमध्ये आपण जे साठवून ठेवतो सगळं, तसं ह्या बँकेमध्ये हे पुण्यकर्म सुद्धा आपल्याला साठवायचं आहे. आणि म्हणूनच हे पुण्य जितकं तुम्ही चांगलं कर्म कराल ते निश्चित तुमचं, मग याच्यावरती आपल्याला प्रारब्ध अप्रारब्ध या गोष्टी पण पुढे जाऊन अतिशय सखोल याच्यामध्ये जाणता येतील. की आपल्या ज्या काही पूर्व सुकृत, आपण म्हणतो ना बऱ्याच गोष्टी चांगल्या घडतात. एखाद्याच्या गोष्टी, एखादी व्यक्ती अतिशय वाईट असेल पण त्याच्या गोष्टीमध्ये चांगल्या गोष्टी घडतायत त्याच्या आयुष्यामध्ये. का? कारण त्याचं पूर्व सुकृत, त्यांनी काहीतरी आधीच्या जन्मी पुण्यकर्म केलेलं आहे आणि म्हणून मग त्याचं पाप सुद्धा हळूहळू नाहीसं होतं. म्हणून या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केलेली असतील तर त्यांची पापकर्म हळूहळू नाहीशी झाली आहेत. कारण मग ते भगवंतांच्या सेवेमध्ये हळूहळू येत आहेत की भगवंतांना जाणतायत ते की पुण्यकर्म नुसतीच राजसिक भावनेने नाही तर सात्विक भावनेने केलेली आहेत. आणि अशा प्रकारे मग त्यांच्या, जसं आपण मृगारींचं एक उदाहरण घेऊया की मृगारींसारखे ऋषी जे आहेत ना. हरे कृष्ण. हा, मला वाटलं काही सांगायचं. तर अशा प्रकारे मृगारी नावाचे ऋषी हे अर्धमेल्या, म्हणजे जनावरांना अशा प्रकारे मारायचे की त्यांची कातडी त्यांना विकायची असायची आणि जनावरांना अर्धमेलं मारून त्यांना त्यांची उपजीविका करत असे ते. पण अशी उपजीविका करत का होते ते? कारण त्यांचा तो काय म्हणतात ना त्याला, पारंपरिक असा त्यांचा, म्हणजे त्यांच्या जनरेशन टू जनरेशन असा तो त्यांचा व्यवसाय होता म्हणून ते करत होते. पण त्यांना नारद मुनीने जेव्हा सांगितलं की हे तू हा व्यवसाय सोडून दे आणि तू नामस्मरणामध्ये, तू भगवंतांचं नामस्मरण कर आणि तू आध्यात्मिक या मार्गावरती आहे, तर तो म्हणतो मग मला मिळेल काय, खायला प्यायला काय मिळेल, उपजीविका माझी ही आहे. तर ते म्हणतात मग मी तुझ्या उपजीविकेचं निश्चित सोय करीन, मग तू हे सोडून देशील का कर्म? आणि तो जेव्हा विचारतो की माझे याच्यामध्ये किती सामील आहेत तुझे कुटुंब, तर कुटुंब जास्त काही सामील नसतं. त्यांना काय, त्यांच्या सगळ्या गरजा भागवल्या जात आहेत, बाकी पापकर्मामध्ये ते सामील नाहीयेत. म्हणजे पाप कोण करतंय? हा मृगारीच करतोय फक्त. आणि म्हणून त्या मृगारींना नारद मुनी जेव्हा एक कुटी बांधून देतात, मग गावाबाहेर एक कुटी बांधली जाते आणि त्यांना म्हणतात की भगवंतांचं कीर्तन नामस्मरण करा. मग त्यांची बायको आणि ते मिळून भगवंतांचं नामस्मरण करतात, कीर्तन करतात. मग गावोगाव ही वाऱ्यासारखी बातमी पसरते आणि मग अशा प्रकारे मृगारी ऋषी झालेत आणि ते निश्चितपणे भगवंतांचं कीर्तन, नामसंकीर्तन आणि तिथे विवेचन करतायत अनेक श्लोकांवर आणि अनेक आध्यात्मिक गोष्टींवर मार्गदर्शन करतायत. हे सगळी वाऱ्यासारखी पसरली गेली बातमी. आणि मग अनेक लोक तिथे भेटायला येऊ लागले मृगारी ऋषींना. मग नुसतेच नाही यायचे, तर ते फळं घेऊन यायचे, कडधान्य घेऊन यायचे, म्हणजे अन्नधान्य सगळं. मग
इतकं झालं की मृगारींची पत्नी मिळाली. हे तर आपल्याला आधी सुद्धा एवढं मिळायचं नाही जितकं आपल्याला आता मिळते. की मग नारद मुनींनी ही सगळी सोय केलेली होती त्यांची, आणि मग अशा प्रकारे मग ते त्याच्यातूनच महाप्रसाद आणि मग महाभोग भगवंतांना अर्पण करून मग ते सगळ्या गावाला सुद्धा द्यायचे, आणि त्याचा सगळ्या गावामध्ये त्याचा गाव जेवण किंवा त्याचा प्रसाद वाटला जायचा. अशा प्रकारे मृगारींचे मृगारी ऋषी, की त्यांच्यामध्ये एवढा बदल झाला. आणि नारद मुनी जेव्हा एका ऋषींबरोबर त्यांच्या तिथून त्या मार्गाने येत होते, तेव्हा मृगारी जेव्हा त्यांच्या भेटीला आले तेव्हा त्यांनी तिथे एक चादर अंथरली. आणि त्या चादर का अंथरली? कारण खाली काही मुंग्या होत्या आणि त्या मुंग्या मरू नये त्यांचा पाय पडून, म्हणून त्या मुंग्यांना वाचवण्यासाठी त्यांनी ती चादर अंथरली. बघा, मृगारींचा मृगारी ऋषी इतकं ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे की मग त्याची पापकर्म सगळी नष्ट झालेली आहेत. त्या द्वंद्वरूपी मोहातून ते मुक्त झालेले आहेत आणि दृढ श्रद्धेने भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्णपणे युक्त आहेत. असे आपण वाल्याचे वाल्या कोळी पण बघतो. रत्नाकर ज्यांचं नाव होतं, वाल्मिकी ऋषी झाले ज्यांनी रामायण लिहिलेलं आहे. अशा प्रकारे ही ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं. अशा अनेक हिप्पी लोकांना, हे बघा, या मृगारींची कथा जी मी सांगितली, हे आधी मृगारी होते आणि ते मृगारी ऋषी झालेले आहेत, की जे चादर अंतरतायत की तिथे मुंग्या सुद्धा मरू नयेत. अशा प्रकारे या त्यांच्या पापकर्माचं नाहीसं झालेलं आहे आणि त्या द्वंद्वातून मुक्त होऊन ते भगवंतांना पूर्णपणे जाणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पूर्णपणे मतपरायण, सरेंडर झाले, भगवंतांना पूर्णपणे शरण गेलेले आहे. आणि भौतिक सृष्टीचा संचालक जो भगवंतांचा सुपिरियर, भगवंत म्हणून सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड, म्हणजे हे सर्वोच्च नियंत्रक आहेत. भगवंत हे सगळ्या देवतांचे सर्व नियंत्रक आहेत आणि सर्वोच्च नियंत्रक आहेत, असे जे भगवंतांना जाणता आहेत. सर्व यज्ञांचा, म्हणजे आपण जेव्हा 13व्या अध्यायात बघू, अधिदैव, अधि यज्ञ म्हणजे सगळ्या देवी देवतांचा अधिष्ठाता, त्यानंतर सगळ्या यज्ञांचा अधिष्ठाता. ज्या 3ऱ्या अध्यायात आपण बघितलं की सगळी यज्ञ कर्म ही ज्यांना अर्पण केली जातात ते अधियज्ञ. आणि अशा प्रकारे असे विष्णू जे आहेत हे अधियज्ञ, आणि हा भगवंत सगळ्या यज्ञांचे अधिष्ठाता जे आहेत ते भगवंत आहेत. आणि त्यांना जे जाणता आहेत, परम कारण, परमधान, परम तत्व असे जे म्हणून जाणतायत, ते मृत्यू समयी, मग ज्या वेळेला मृत्यू येतो मनुष्याला, की हा देह टाकायचा, जीर्ण झालेला देह टाकून दुसरा देह ज्या आत्म्याला अर्पण धारण करायचा आहे, अशा या मरणाच्या वेळेला सुद्धा मग भगवंत निश्चित आठवतात. आणि ती काळजी कोण घेतं? भगवंतच घेतात. कारण ज्यांनी आयुष्यभर नामस्मरण केलेलं आहे. आणि म्हणून 8व्या अध्यायाची कुठेतरी सुरुवात आहे की मृत्यू समयी भगवंतांचं जर नामस्मरण आणि मृत्यू समयी भगवंतांना आठवायचं असेल तर त्यासाठी आयुष्यभर भगवंतांचं नामस्मरण केलं पाहिजे. नाहीतर ती जी गात्र आहेत ना, ती इतकी क्षीण झालेली असतात, त्या गळ्यामधून आवाज फुटणं आणि हातापायांमध्ये सुद्धा एवढा जोर नसतो, आणि त्यावेळी एवढं स्मरण सुद्धा नसतं, स्मृती सुद्धा इतकी नसते की भगवंतांचं नामस्मरण. पण भगवंत मात्र ती काळजी निश्चित घेतात, जेव्हा आयुष्यभर ज्यांनी नामस्मरण केलेलं असतं, आयुष्यभर भगवंतांची सेवा, भगवंतांचं जप, नामस्मरण केलेलं असतं, त्याची काळजी भगवंत निश्चित घेतात. कारण कसं आहे ना, याच्यासाठी खूप छान मुकुंदमाला स्तोत्र तुम्ही पुढे 8व्या अध्यायात ऐकाल की कशा प्रकारे, मग असं काही कुठे गीतेत लिहून ठेवलं नाही हो, सगळं आता झालंय, रिटायरमेंट झालं आणि आता भगवद्गीता शिकायला घ्या. पण त्यावेळेला तुमचे अवयव तितके सुदृढ असतात का हो, की तुम्ही ते व्यवस्थितपणे डोळ्याने वाचणं, किंवा आपल्याला बोलताना किती प्रकारे, किंवा आपले अतिशय बाकी अवयव तितक्या सद्यस्थितीत असतात का, तितक्या चांगल्या स्थितीत असतात का? मग असं कुठेच लिहिलं नाही. ज्या प्रल्हाद महाराजांनी वयाच्या 5व्या वर्षापासून ती दृढ श्रद्धा दाखवली आहे की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करण्यात, ही दृढता महत्वाची. आणि ती दृढता तशीच मागे राहील जेव्हा आयुष्यभर नामस्मरण करा, तेव्हा ती दृढता वाढीस लागणार आहे. आणि मगच मृत्यू समयी सुद्धा भगवंतांचं स्मरण करून आपण गोलोकधामाला परत जाऊ शकतो. ज्या अजामिलाने केलं बघा, अजामिलाने अनेक पाप केली. कारण आधी तो अतिशय योग्य, अतिशय सुज्ञ असा ब्राह्मण होता, पण त्यांनी अतिशय नंतर एका वाईट मार्गाला लागून आणि एका क्षणासाठी त्याची जी बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, आणि त्या क्षणामुळे त्याचं सगळं आयुष्य पुढचं बदलून गेलेलं आहे. पण अशा या वाईट कर्मांनी करून सुद्धा मृत्यू समयी जेव्हा त्यांनी फक्त नारायण हा शब्द उच्चारला, तेव्हा त्याला मोक्ष प्राप्त, त्याला एक दुसरी संधी मिळालेली आहे. ही दुसरी संधी नावाचा दुसरा सेकंड चान्स म्हणून हे पुस्तक आहे त्यांच्यावर. आणि अशा या अजामिलीला एक एक चान्स मिळतो, त्याला मृत्यू लोकात जन्म मिळतो, म्हणजे त्याला नरक यातना भोगायला नाही लागत.
त्याला त्या नरकात न जायला लागता त्याला मृत्यूलोक मिळतो आणि मग मृत्यूलोकात त्याचं पुण्य पुढे करून त्याचं आध्यात्मिक प्रवास पुढे करून तो मोक्ष प्राप्त करतो. अशा प्रकारे आपण पुढच्या अध्यायामध्ये याच्याविषयी जाणू. मग आज आपण जे जाणलेलं आहे ते कश्चिन्मा वेत्ती तत्वतः, की असा एकच सुदुर्लभ असतो जो भगवंताला तत्वतः जाणू शकतो. भगवंतांच्या परा आणि अपरा शक्तीबद्दल आपण जाणलं आणि जी तटस्थ शक्ती आहे ज्याच्यावरती आपण आहोत, जे आपण पराशक्तीचेच भाग आहोत, आपण मूळ आध्यात्मिकच आहोत. आणि भगवान श्रीकृष्णांना कोण शरण जाऊ शकतं? 4 प्रकारच्या व्यक्ती आहेत त्या भगवंतांना शरण जाऊ शकतात आणि 4 प्रकारच्या भक्ती भगवंतांना शरण जाऊ शकत नाही. मग देवपूजा आणि व्यक्तित्ववाद, मग तुम्ही देवी देवतांची पूजा कुठल्याही निरपेक्ष भावनेने केली तर ती श्रद्धा दृढ होण्यासाठी तुम्हाला भगवंतच मदत करत असतात. आणि म्हणून ते समर्पण महत्वाचं आहे, ते शरण जाणं महत्वाचं आहे, तिथे निष्काम पद्धतीने कर्म करणं हे महत्वाचं आहे. मग त्या भ्रमातून भक्तीकडे कसे तुम्ही जाता आहात, की मग कुठल्याही, जसं आपण मृगारींचं उदाहरण बघितलं की कशा प्रकारे मग त्या द्वंद्वातून मुक्त होऊन, पाप पुण्याच्या द्वंद्वातून मुक्त होऊन भक्तीचा मार्ग अवलंबल्यावर भगवंतांच्या त्या भक्तीमध्ये रममाण झाल्यानंतर भगवंतांच्या धामाला परत जायला वेळ लागत नाही. तर अशा या भक्तीचा सुंदर मार्ग तुम्ही आता शिकता आहात. 7व्या अध्यायामध्ये खूप नव्हतं, 8व्यामध्ये आहे, 9व्यामध्ये आणि 9, 10, 11मध्ये तुम्हाला जास्त भक्तीविषयी अजून सखोल माहिती मिळेल. तर मी प्रयत्नपूर्वक तुम्हाला हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तर क्षमस्व काही जास्त वेळ मी तुमचा घेतला, कारण थोडं रिस्ट्रिक्ट करते मी स्वतःला. तुमच्या या लेवलवरती तुम्हाला जितक्या टप्प्यावरती ज्ञान द्यायचं आहे तेवढं तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न असतो. आणि पुढच्या टप्प्यांवरती म्हणजे लेवल 2, लेवल 3, लेवल 4 ज्याच्यावरही तुम्हाला भगवद्गीता पुढे सखोल अजून शिकता येईल आणि तिथे तुम्हाला अजून जास्त सखोल ज्ञान दिलं जाईल. तर हे सांगून मी माझा हा अध्याय संपन्न करते आणि आपण काही प्रश्न असतील तर घेऊया कोणाचे. तर एक 5 मिनिटं निश्चितच आपण प्रश्नांसाठी देऊ शकतो. आज रविवार आहे तर कोणाला जायची कुठे घाई नसावी, तरी कोणाला कुठे जायचं असेल तर तुम्ही लीव्ह करू शकता. आणि कसं वाटलं तुम्हाला अध्याय, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील आणि तुम्हाला काही प्रश्न असतील, तुमचे रिफ्लेक्शन्स, तुमचे काही मतं त्याच्यावर असतील तर निश्चित शेअर करा. हरे कृष्णा डॉक्टर प्रज्ञा. प्रज्ञा माताजी. नाही, खूप चांगलं सांगताय तुम्ही, फार छान समजतंय आणि खूप आवडतंय. असं वाटतं की हरी एक शब्द सुद्धा माझा मिस व्हायला नको. हरी बोल, हरी बोल. हरे कृष्ण माताजी. तोच प्रामाणिक प्रयत्न आहे की हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचाच प्रामाणिक आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आजी तेजस्विनी माताजी खूप रोज घेतातच आवडतंय. हे, उद्या ते असतीलच तुमच्याबरोबर हो, पुन्हा. हो. त्यांचं पण पण खूप आवडतं. छान घेतात हरी त्या बोल, पण. हरी बोल, हरी बोल. हरे कृष्ण. खूप छानच आहेत सगळ्या, यांचा अभ्यास आहे त्याप्रमाणे सगळ्या ज्ञान देत आहेत. तर काही प्रश्न आहेत का आजच्या अध्यायाविषयी? नाही, समजलंय व्यवस्थित. समजलंय. तुम्ही आणि सांगितलेलं तात्पर्य सगळं वाचा. आहे. हो तेच, हो, प्रभुपादांचं तात्पर्य निश्चितपणे वाचा, की प्रयत्न तोच आहे. तात्पर्यामध्ये अतिशय सुंदर दाखले आहे माझ्याकडे प्रभुपादांनी दिले. प्रभुपाद म्हणजे इस्कॉन टेम्पलची भगवद्गीता घेतली आहे मी. माझ्याजवळ आहे. खूप हरे वर्षांपूर्वी घेतली आहे. त्याचा उपयोग मी आता करते. करतायत नक्कीच. आणि जसं तुम्ही ज्ञान घ्याल ना माताजी, तसं ते वाचाल तुम्हाला अजून कळेल ते. आणि तेव्हाच्या हो, तेव्हा हो. वाचा. आता 7वा अध्याय जर तुम्ही लगेच आज वाचलात तर तुम्हाला बऱ्याच हा. गोष्टी मग लगेच समजायच्या दृष्टीने खूप हो, पण ते सोपं जातं. संस्कृतचं काही कळत नाही ना आपल्याला वाचताना. मग आपण नाही पण आपलं ठीक आहे, म्हणून सारांश करतो. एक्झॅक्टली हा, एक्झॅक्टली तोच हा, प्रयत्न आहे. पण तुम्हाला जे हा. संस्कृतचे अर्थ आहेत ते तुम्ही वाचू शकता. खाली तात्पर्याच्या ते आधी अर्थ वाचायचं. पण दिले, बरोबर. तर तेही तुम्ही वाचू शकता निश्चित. ओके. ठीक आहे. बाकी प्रश्न आहेत कोणाचे काही? हरे कृष्णा. प्रश्न उत्तर तुम्ही पाठवणार आहात ना? प्रश्न आम्हाला हो उत्तर हो हो, तुम्हाला पाठवायची का आम्ही? क्विजची लिंक तुम्हाला टाकली जाईल. अजून दिली नाही गेली आहे मला, टाकली तर जाईल क्विजची ना. लिंक शेअर तर केली जाईल. आम्ही त्याची उत्तरं लिहून पाठवायची का? हा, त्याच्यामध्ये ना 18 क्विजेस असतील, त्या तुम्ही हा. सोडवायच्या आणि तुम्हाला ओके. सर्टिफिकेट मिळेल. मॅन्डेटरी नाहीये कुणालाही, बळजबरी कोणाला कंपल्सरी नाहीये, पण ज्यांची इच्छा हा. आणि त्या दृष्टीने तुमची रिव्हिजन नाही, होते त्या मला ते अध्यायाची. करायचं आहे म्हणून, म्हणजे त्यानिमित्ताने स्टडी होईल ना, नक्कीच म्हणून. नक्कीच हा, नक्कीच म्हणून. नक्कीच. येस येस, तुम्हाला ती शेअर केली जाईल माताजी. हा, ठीक. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कोणाचे काही प्रश्न आहेत का? धृती माताजी, अश्विनी माताजी, गॅलेक्सी म्हणून कोण आहे, ज्योती मदिनेनी, महेश देशमुख. अच्छा, इथे क्लास आहे का कुठला अजून दुसरा पुढचा? मला वाटतं ज्योती माताजींचा क्लास आहे का 5 वाजता? हरे हो, कृष्णा. त्यांची इंग्लिशची बॅच येस असते ना येस येस. त्यांची. ओके ओके ओके, आपण लीव्ह करूया मग.
हरे कृष्णा. मी प्रार्थना म्हणते. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्री हरिदास ठाकुर की जय. श्री प्रभुपाद की जय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सॉरी ज्योती माता जी, वी आर लिव्हिंग. सो सगळ्यांना, नो सगळ्यांच्या, प्रॉब्लेम येस माताजी. मी हरे एंड कृष्ण. करते. हरे कृष्ण हरे कृष्ण. सो सॉरी माताजी. नो प्रॉब्लेम माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. रेकॉर्डिंग स्टॉप.